या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर. नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. भाजपी भ्रष्ट जुमला पार्टी, सुप्रिया सुळे यांचं टीकास्त्र. अर्चनासाठीची मागणी महाविकास आघाडीच्या बैठकीत ताकदीनं मांडणार, सुप्रिया सुळे यांची ग्वाही. आणि सिंधुदुर्गात येतात निलेश राणेंचं दणक्यात स्वागत. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. आता पाहूया सविस्तर बातम्या. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स, ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांचं गोवा मोपा विमानतळावरती आगमन झालं असून राष्ट्रवादीच्या वतीने त्यांचं जल्लोषी स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अमित सामंत, सावंतवाडी तालुकाध्यक्ष पुंडलिक दळवी यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. सुप्रिया सुळे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावरती असून बांदा दोडामार्ग सावंतवाडी इथं त्यांचं जंगी स्वागत केलं जाणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12 आपलं घर समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर समर्थनगर. तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. आज खरं म्हणजे आचऱ्याची जी ग्रामपंचायत निवडणूक होऊ घातली आहे ती राज्यातील देशातील परिवर्तनाची सुरुवात आहे आणि ती परिवर्तनाची सुरुवात आम्ही आचऱ्यातून निश्चित करून दाखवणार. त्याचं कारण आज जर बघितलं तर पूर्वीची शिवसेना आता आठवते. म्हणजे आज सगळे एक दिलाने असं एकजुटीने काम करतायत आणि एकच ध्येय ठरवलेलं आहे की लढायचं नाही, जिंकायचं. हे आमच्या खोबरेकरांनी दिलेलं ब्रीद वाक्य आहे. लढायचं नाही, जिंकायचं. लढायचं ते कशासाठी? जिंकण्यासाठी. कोणाचाही आता एकमेकांबद्दल पूर्वी जसं झटून शिवसेना फक्त कुठून तरी बातमी कानावर पडली की सगळे शिवसैनिक पेटून उठायचे, तसे आज आचऱ्यातलं वातावरण एकंदरीत वातावरण दिसतं. दुसरी गोष्ट, आमचं सरपंच पदाचे उमेदवार यांच्याकडे आज साधा मच्छीमार असो, शेतकरी असो, व्यापारी असो, सर्वांबद्दल एक असं त्यांच्याकडे मॉडेल तयार आहे की प्रत्येक वाडीचा विकास कसा असावा याचं एक उत्तम मॉडेल त्यांच्याकडे आज तयार आहे. तसंच उद्या सकाळी इथून हा रस्ता चौपदरीकरण झालं, रुंदीकरण झालं तर व्यापारी देशोधडीला न लागता आणि जो शासनाचा उद्देश आहे रुंदीकरणाचा त्याची सांगड घालून कसा मध्य काढता येईल याचं ब्लूप्रिंट त्यांच्याकडे आज तयार आहे. अशी जी कामं आहेत, कित्येक अशी कामं आहेत, फक्त ते विचार करतायत रयतेचा. रामेश्वरच्या भाषेत सांगायचं झालं तर आचऱ्याची रयतेचा विचार करून सगळी त्यांची प्लॅनिंग आहे. त्यामुळे निश्चितच उद्या जर आमचे टेमकर साहेब सरपंच झाले तर 5 वर्षाच्या काळात आचऱ्याचा चेहरा मोहरा बदलून विकासात्मक कसं पुढचं पाऊल टाकता येईल या दृष्टीने त्यांची वाटचाल असेल. आता परवा त्यांनी सांगितलं की ते स्किल म्हणजे आमदाराने दिलेला निधी असो, शासनाने दिलेला असो, खासदाराने दिलेला असो, तो निधी कसा आपल्याकडे वळून घ्यायचा याचं उत्तम उदाहरण म्हणजे टेमकर साहेब. मग त्याचा पाठपुरावा करून कसं आपल्या गावात तो निधी वळवता येईल याची बरीच उदाहरणं आम्ही बघितलेली आहेत. त्यामुळे विजय हा निश्चित आहे आणि तो सुद्धा विजय ही परिवर्तनाची नांदी आचऱ्यातून सुरुवात होणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. टायगर इज बॅकचे बॅनर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती लागले असून निलेश राणे यांचं सिंधुदुर्गात आज स्वागत होणार आहे. राजकीय संन्यास घेण्याच्या पोस्टनंतर लागलेले टायगर इज बॅकचे बॅनर लक्षवेधी ठरत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. आचऱ्यामध्ये आम्हाला प्रचारात जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सरपंच पदाचे उमेदवार मंगेश उर्फ जिजा टेमकर यांच्यासह महाविकास आघाडीचे संपूर्ण पॅनल बहुमताने निवडून येणार असा विश्वास ठाकरे गटाचे तालुका प्रमुख हरी खोबरेकर यांनी व्यक्त केला आहे. आचरा सार्वत्रिक निवडणूकमध्ये आज सरपंच पदाचे उमेदवार म्हणून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी मंगेश उर्फ जिजा टेमकर हे रिंगणात उतरलेले आहे. त्यांच्यासोबतच या ठिकाणी 13 उमेदवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून या रिंगणामध्ये आहे. आज सर्व प्रक्रिया या ठिकाणी पार पाडलेली आहे. आज निशाणीसुद्धा या ठिकाणी सर्व उमेदवारांना मिळाली आहे. आमच्या उमेदवारांना सरपंच पदासाठी नारळी निशाणी मिळाली. त्याचप्रमाणे सदस्यांना सिलेंडर, छताचा पंखा आणि कपाट ही निशाणी या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळे सर्व उमेदवार या ठिकाणी आता प्रचाराच्या सुरुवातीस या ठिकाणी लागलेले आहेत. आज जनतेमध्ये चांगला प्रतिसाद या ठिकाणी सर्व उमेदवारांना मिळत आहे. सरपंच म्हणून मंगेश उर्फ जिजा टेमकर यांना सुद्धा त्याच ताकदीचा प्रतिसाद आज सर्वांमध्ये मिळत आहे. या उलट भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत यांना मात्र तिथे गेल्यानंतर तुम्ही जिल्हा परिषद सदस्य म्हणून या आचऱ्या गावासाठी काय केलं, या ठिकाणी तुम्हाला आम्ही जिल्हा परिषद सदस्य म्हणून बहुमताने निवडून दिल्यानंतर पुनश्च या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला काय यावं लागलं, हे प्रश्न जनता त्यांना विचारत आहे. आणि त्या प्रश्नाची उत्तरं अर्थात निरुत्तर या ठिकाणी होताना त्यांचे उमेदवार, त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी दिसत आहेत. हाच जिजा टेमकर यांचा प्रचारामध्ये आघाडी घेण्याचा पहिला मार्ग या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. आज जिजा टेमकर यांनी आमदार साहेब, खासदार साहेब यांच्या प्रयत्नातून जो काही निधी मिळाला त्या निधीतून जास्तीत जास्त आचऱ्या गावासाठी विकास कामं करण्याचं काम केलं. जनतेची बाजू या ठिकाणी नेहमी लावून धरली. जनतेचे प्रश्न काय आहेत, जनतेच्या ज्या काही समस्या होत्या त्या सोडवण्यासाठी जाणीवपूर्वक त्या ठिकाणी ते प्रयत्न त्यांचे जिजा टेमकर असतील आणि त्यांच्या कन्या प्रणया टेमकर यांनी सुद्धा केलं. त्याचप्रमाणे महिला वर्गामध्ये सुद्धा या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायत सदस्या अनुष्का गावकर असतील, त्यानंतर आमच्या दिव्या आचरेकर असतील, यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीने काम केलं. त्यामुळे महिला वर्गांमध्ये सुद्धा त्यांच्याबाबत, शिवसेनेबाबत, उद्धव साहेबांबाबत, आमदार साहेबांबाबत एक चांगली सकारात्मक भूमिका या ठिकाणी आहे. आज आचरा गाव हे सर्व समाजाच्या विविधतेतून नटलेलं गाव आहे. त्यामुळे सर्व समाजांमध्ये, सर्व कुटुंबांमध्ये एक चांगली भावना या ठिकाणी आमदार साहेबांबाबत, जिजा टेमकरांबाबत या ठिकाणी दिसते. आज त्या ठिकाणी विशेष करून असलेले मुस्लिम बांधव असतील, आमचे कॅथलिक बांधव असतील, सर्व धर्माचे लोक आहेत, यांचा पाठिंबासुद्धा या ठिकाणी निश्चितपणे आम्हाला या ठिकाणी दिसून येतो आहे. आणि हे कालपासून ज्या दिवशी त्यांनी फॉर्म भरला, आज निशाणीसुद्धा मिळाली आणि या सर्व निशाणीच्या घेऊन प्रत्येक उमेदवार आज घराघरापर्यंत पोचतोय. आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेली विकास कामं, भविष्यात आपण कशा पद्धतीने उद्धव साहेबांनी करोनामध्ये कशा पद्धतीने काम केलं, तोक्ते वादळामध्ये कशा पद्धतीने काम केलं, मच्छीमारांचे जे काही प्रश्न होते, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचं काम या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून झालं, महाविकास आघाडीच्या माध्यमातून झालं. हे सर्व गोष्टी या ठिकाणी प्रत्येक उमेदवार आमचा जाऊन, प्रत्येक कार्यकर्ता जाऊन घराघरापर्यंत पोहोचवत आहे. आणि त्यातून चांगला प्रतिसाद या ठिकाणी जनतेतून आम्हाला लाभत आहे. त्यामुळे येणाऱ्या 5 तारीखला या ठिकाणी नारळ निशाणी असेल, कपाट निशाणी असेल, सिलेंडर असेल
आणि छताचा पंखा हेच बटन दाबण्यासाठी आचऱ्यातील जनता उत्सुक आहे हे यावरून दिसून येतं. आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा हा महाविकास आघाडीचा भगवा, या श्री रामेश्वराचा भगवा, या छत्रपतींचा भगवा हा आचरा ग्रामपंचायतीवर फडकवून एक इतिहास रचेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार आ ख ख खमंग ग ग गोकुळ अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ कार्यकर्ता मेळावा राष्ट्रीय अध्यक्ष संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत दोडामार्ग तालुक्यात पार पडला. यावेळी कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब यांनी प्रास्ताविक व्यक्त करताना मतदारसंघातील व्यथा मांडल्या. तर संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांच्या आगमनानं सिंधुदुर्गात नवचैतन्य निर्माण झालं असून कोकणात राष्ट्रवादीचं वैभव पुन्हा मिळवून देऊ असा विश्वास अर्चना घारे परब यांनी व्यक्त केला आहे. आज खरं तर मोठ्या उत्साहामध्ये या मेळाव्याची सुरुवात झालेली आहे. खरं तर ताई, तुम्ही म्हणणार की या छोट्याशा तालुक्यात आलो, पण ताईंना इथे आल्यावर इतका आनंद झाला की ताईंनी रस्त्याने सांगितलं एवढं सुंदर तालुका आहे, इतकी सुंदर घरं, इतके छान झाडं दिसत आहेत आणि ताईंना मनापासून आनंद झाला. ताई म्हणाल्या मला खूप आवडलं इथे आले आणि त्यांनी बारीक सारीक बरेच प्रश्न विचारले, ते मी तुम्हाला सांगते सविस्तर. तर आपल्या ताई ह्या आपल्याला माहिती आहे की संसदेत भाग घेत असतात, बोलत असतात. जवळपास 229 चर्चासत्रामध्ये ताईंनी भाग घेतलाय. 546 प्रश्न ताईंनी विचारले. खासगी विधायिका ताईंची 13 झाली आणि संसदेमधली उपस्थिती ही ताईंची 93% आहे. आणि खरंच हे कौतुकास्पद आहे. महिला असून, एक खासदार असून आज देश पातळीवर आपला आवाज, महाराष्ट्राचा आवाज बुलंद करतात आणि खासदार म्हणून वाड्या वस्त्यांवर जातात. एक ग्रामपंचायत सदस्य जेवढा काम करतो तेवढा ताई प्रत्येक गावावर, वाड्यावरती जात असतात आणि हे मी माझ्या डोळ्याने पाहिजे. आणि या ताई प्रत्येकासाठी, आमच्या सर्वांसाठी लाडक्या ताई, त्याचा आदर्श आम्हा सर्वांसाठी आणि आम्हाला खूप अभिमान आहे. कोकणी माणसाने पण एवढं सगळं असून कोकणी माणसाला काय मिळालं ही मोठी शोकांतिका आहे. मला सांगायला खूप वाईट वाटतं की भयानक परिस्थिती या कोकणची आता झालेली आहे. कारण मोठ्या संख्येने बेरोजगारी इथे आहे. आपला 80% समाज, 80% मुलं, तरुण मुलं ही पुणे, मुंबई आणि गोव्याला जॉबसाठी जातात. त्यांना नोकऱ्या मिळत नाहीयेत आणि ही परिस्थिती खूप वाईट आहे. हे असंच झालं तर आपली गावं ओस पडतील. आज गावं ओस पडायला लागलेली आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, तर कुठेतरी रोजगार आला पाहिजे. आणि आडाळी एमआयडीसीचा विषय एक मोठा आहे की आडाळी एमआयडीसी किती वर्ष झाली पण अजून त्याच्यामध्ये काही अडचणी, अजून एकही उद्योग तिथे आला नाही. तर एखादा उद्योग आला तर आमच्या तरुणांना तिथे नोकऱ्या मिळतील. आरोग्याची सेवा तर व्हेंटिलेटरवर आहे. आता परवा आमच्या महिला अध्यक्षांच्या लहान मुलाला तिथे ऍडमिट केलेलं, साधं मलवाडी ऍडमिट केल्यावर स्टार्टिंग मध्ये जे करतात उपचार ते पण त्यांच्याकडे अवेलेबल नाहीये. म्हणजे ही वाईट परिस्थिती दोडामार्गच्या हॉस्पिटलची आहे. पाणी प्रश्न तर अतिशय वाईट आहे. गढूळ पाणी येते सगळीकडे, पाणी पुरेसं येत नाही. ती तिलारी डॅम आहे पण त्याच्यावर अजून कोणताही प्रकल्प उभा राहिलेला नाहीये. अनेक जंगली प्राण्यांचे प्रश्न आहेत. आपले केर, फेकुर्ली, अनेक गावामध्ये तळेखोड असेल या तळकट असेल, यामध्ये हत्ती, जंगली प्राणी असे आहेत आणि ते पिकाचं बरंच नुकसान करतात. त्याच्यानंतर अनेक लोकांवरती हल्ला करतात आणि त्यामुळे इथले नागरिक भयभीत झालेले आहेत. अशा अनेक प्रश्न या मतदारसंघाचे आहेत. पर्यटनाला वाव मिळालेला नाहीये. पर्यटन सदृश्य परिस्थिती असताना पण पर्यटनाला अजून चालना मिळालेली नाहीये. बचत गट आमच्या मोठ्या संख्येने आहेत. आता मी किती ठिकाणी जात असेल, आमच्या महिला सांगत असतात की आम्हाला काही करायचंय पण आम्हाला मार्केटिंग नाहीये किंवा आम्हाला कुठे त्याच्यासाठी काही हातभार लागत नाहीये. तिथे काही झालेलंच नाही. म्हणजे आमचे महिला फणसाच्या घरापासून वेफर्स बनवतात, त्याच्यानंतर आंब्याची पोळी बनवतात, त्याच्यानंतर काजूपासून काही प्रोडक्ट्स असतात ते बनवतात. शेंगदाण्याचे लाडू अतिशय सुंदर आमच्या महिला बनवतात. शेवाचे लाडू बनवतात. त्या ताकातल्या मिरच्या बनवतात की नाही.
त्या सगळ्या मानव होतात. सगळ्या जणी हे खूप छान बनवतात. सगळ्यांना वाटतं हे कुठेतरी आपण त्याला बाजारपेठ उपलब्ध करून दिली पाहिजे. खरं तर इथून हाकेच्या अंतरावर गोवा आहे, पण हे मार्केटिंग करणार कोण ह्या सगळ्याविषयी, त्यामुळे त्यांना अडचणीत राहते. पण सगळ्यांना अपेक्षा आहे की ताई आपण काहीतरी करू शकतो, कारण सगळ्याला एवढंच बोलत असतात की कोकणमध्ये बदल हवा असेल तर आदरणीय पवार साहेबच करू शकतात, आणि कोकणमध्ये जर काहीतरी विकास घडायला पाहिजे तर साहेब, ताई आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच करू शकते याचा विश्वास या कोकणच्या जनतेला आहे. ताई, खरं तर दोडामार्गमध्ये एक मांगेली धबधबा खूप छान आहे, पण तिथे पर्यटन सदृश्य परिस्थितीतून काही केलेलं नाहीये. त्याच्यानंतर आमचे दशावतारी कलाकार मोठ्या संख्येने, कोकणातला तरुण हा अध्यात्माकडे वळलेला आहे, पण त्या कलाकारांचे पण बरेच प्रश्न आहेत जे अजूनपर्यंत त्याला कोणी वाचा फोडलेली नाही. त्यांचे साधं मानधन वर्षाचं महिन्याचं मिळतं ते पण आता त्याची कमिटी बरखास्त झालेली आहे, आणि ह्या सरकारने ती कमिटी बरखास्त केली, अजून नव्याने ती सुरू केलेली नाहीये. त्यामुळे आम्ही त्यांना नवीन लोकांना मानधन पण मिळत नाहीये. अनेक अडचणी, शेतीमालाला हमी भाव नाहीये. आमचे काजू वगैरे आता कितीतरी शेतकरी म्हणजे गोव्यामध्ये भाव मिळतो 160, पण इथे 180 वगैरे मिळतो, पण इथे 130, 110 पर्यंत किलोचा रेट आहे काजूचा. म्हणजे इतकी वाईट परिस्थिती काजूची आहे. आणि अशा अनेक गोष्टी. ताई म्हणणार मला नुसती अडचण आली आणि नुसता पाडा वाजते सगळ्या ह्याचा, पण ताई खरंच इथे परिस्थितीच तशी आहे. आणि मला इथे इतकं वाईट वाटतं की आपल्या कोकणामध्ये एवढं सगळं असून आमच्या जनतेला काहीच का मिळत नाही. आज आपली सगळी जनता वाऱ्यावर जा. आज हॉस्पिटल नाही इथे म्हणल्यावर एखादा आजारी पडला तर त्याला बांबोळीला न्यायला लागतं, पुण्याला न्यायला लागतं, मुंबईला न्यायला लागतं, आणि जाता जाता बिचाराचा वाटेत एखाद्याचा जीव गेला तर त्याला जबाबदार कोण? असे कितीतरी कुटुंब उद्ध्वस्त झाले, याचा हिशोब कोण देणार? मग याला कुठेतरी राजकीय इच्छाशक्ती लागते की ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असेल तर कुठेतरी मानसिकता पाहिजे, राजकीय मानसिकता पाहिजे, राजकीय इच्छाशक्ती पाहिजे, आणि ती इथे दिसत नाहीये. आणि त्यामुळे ही अतिशय वाईट परिस्थिती या भागाची आहे. पण नक्कीच आदरणीय पवार साहेबांवर सगळ्यांचा विश्वास आहे. पुढच्या काळात संघटना बांधणीच्या माध्यमातून आम्ही संघटना वाढवत येत आहे. खरं तर आमचे सुरेशभाई दळवी असतील, प्रवीणभाई भोसले, आमचे अमित सामंत आणि आमचे सगळे डान्सर्स, प्रसादी रेगे, सगळ्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असतो, संघटना वाढवतोय. बऱ्यापैकी आता ग्रुप बांधणी पण झालेली आहे. सर्वेचा रिपोर्ट चांगला आलेला आहे ताई, आणि निश्चित पुढच्या काळात मला असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं जे वैभव होतं ते आम्ही मिळवून परत देऊ असं आम्हाला वाटतंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ कार्यकर्ता मेळावा राष्ट्रीय अध्यक्ष संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत दोडामार्ग तालुक्यात पार पडत आहे. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष अमित सामंत म्हणाले, ही गर्दी पैसे देऊन बोलावलेली नाही. झब्ब्याच्या खिशात पैसे मोजून आणलेली ही लोक नाहीत. शरद पवार यांच्यावरती असलेलं प्रेम आहे. महाविकास आघाडीला आमचा विरोध नाही, परंतु राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे असं आमचं मत असल्याचं जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी सांगितलं आहे. सगळं जर गोडगोड झालं तर मग त्याला काय खरं मजा राहत नाही, आणि कार्यकर्त्यांना असं वाटत नाही की आपण कुठल्या तरी राजकीय मेळाव्याला गेलोय. त्याच्यामुळे जे काही वादग्रस्त असेल, जे काही सनसनाटी असेल ते मांडण्याची आपसूक जबाबदारी मान्यवाली तुमच्या अपेक्षा लवकरच पूर्ण करतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोडामार्ग तालुक्यात असलेल्या पहिल्यांदाच होत असलेल्या या भव्य मेळाव्यासाठी उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांच्या नेत्या आदरणीय खासदार संसदरत्न सुप्रियाताई सुळे, राष्ट्रवादीचे या भागातीलच नव्हे तर आमच्या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचे आधारस्तंभ असलेले सुरेशभाई दळवी,
राज्याचे माजी मंत्री प्रवीणभाई भोसले, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष विक्टर डॉन्टस, माजी कार्याध्यक्ष माझे मित्र प्रसाद रेगे, आमचे पक्षाचे निरीक्षक शेखरजी माने, ज्यांनी अत्यंत कठीण परिश्रम करून गेले अनेक दिवस, मी स्वतः बघतोय ते कशा परिश्रम करतायत, ते माझी लहान बहीण असलेल्या अर्चनाताई घाले, सिंधुदुर्ग जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा रेवतीताई राणे, वेंगुर्ला नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्ष नम्रताताई कुबल, दोडामार्ग तालुक्यातील तालुकाध्यक्ष प्रदीप चांदेलकर, संदीप गवस, सुदेश, सर्व कार्यकर्ते बाकीचे, सावंतवाडीचा तालुकाध्यक्ष, जिल्ह्याचे उपस्थित असलेल्या सर्व तालुक्यांचे अध्यक्ष, युवक काँग्रेसचे अध्यक्ष विशाल जाधव, आणि आपण खूप मोठ्या संख्येने, मी मोठ्या संख्येने तरी म्हणतोय याचा अर्थ असा आहे, तुमच्या दृष्टीने कदाचित ही मोठी संख्या असू शकत नाही, कारण तुम्ही एक वेगळ्या प्रकारची गर्दी बघितलेली असते, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यासारख्या ठिकाणी आणि दोडामार्ग तालुक्यासारख्या दुर्गम ठिकाणी ही गर्दी म्हणजे अत्यंत विशाल असं आम्हाला वाटतं. आणि ही गर्दी कुणीतरी गाड्या पाठवून पैसे देऊन जमवलेली गर्दी नव्हे, किंवा झोप्याच्या दोन्ही खिशात हात घालून आपल्या लोकांमधून काढलेली सुद्धा ही गर्दी नव्हे, ही आपण शरद पवार साहेबांच्या प्रेमाने आलेली लोक आहेत. बरेच वेळा असं म्हटलं, आताच डॉक्टर साहेबांनी सांगितलं की 99% जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेस बरोबरच आहे असं त्यांना वाटतं. आणि डॉक्टर साहेब त्याच वेळी पक्षाचे निरीक्षक शेखर माने माझ्या कानात सांगत होते की महाराष्ट्रातला एकमेव जिल्हा असा आहे सिंधुदुर्ग जिल्हा जो 100% शरद पवार साहेबांबरोबर आहे. जे गेले ते आपले कधीच नव्हते आणि ते आपल्याबरोबर सुद्धा कधीच नव्हते. हे बाळासाहेब पाटील साहेबांनी सुद्धा 15 दिवसांपूर्वी एका मेळाव्यात सांगितलेलं होतं. आज देवगड पासून ते वैभववाडीपासून दोडामार्ग तालुक्यात लोक आली आहेत. जवळपास 100 ते 125 किलोमीटरचा डिस्टन्स आहे. वेगवेगळ्या प्रकारची कामं आहेत. नुकताच पाऊस संपलाय, लोकांची शेतीची कामं अजून संपायची आहे. महिला ज्या पद्धतीने पुरुष इथे बसलेत तेवढ्याच प्रमाणात महिला इथे बसल्या आहेत आणि हे कुठेतरी शरद पवार साहेबांचं प्रेम तुम्हाला दाखवण्यासाठी इथे आलेले आहे. एक छोटा सांगतो, आता 4 दिवसापूर्वी मी पेट्रोल भरायला म्हणून पेट्रोल पंपावर गेलेलो. पेट्रोल भरताना तिथला एक फिलर आला माझ्याकडे. फिलर असतो ना, पेट्रोल टाकतो गाडीत तो, आणि मला म्हणाला तुम्ही ना खरंच चांगलं काम केलं. म्हटलं काय? पवार साहेबांबरोबर राहू लागतं. म्हटलं तुला काय माहिती शरद पवार साहेब? नाही म्हणाला, मी जर इथे फिलर म्हणून काम करत असलो तर माझ्या घरात जे आंब्याच्या बागा आहेत ते शरद पवार साहेबांमुळे उभ्या राहिलेल्या आहेत, म्हणून आम्ही शरद पवार साहेबांना कधी विसरू नको असं माझ्या आई वडिलांनी मला सांगितलेलं आहे. असा कोकणातला एक माणूस सांगतो त्यावेळी शरद पवार साहेबांनी शेतीसाठी काय केलं याचं उत्तर सर्वसामान्य लोक तुम्हाला पुढच्या निवडणुकीत देणार आहेत. हे मला तुम्हाला तिकडे सांगायचं आहे. आज तुम्ही येणार आहात म्हणजे साक्षात शरद पवार साहेबच आमच्यापर्यंत आलेले आहेत असं मानणारे आम्ही लोक आहोत. याच्या पुढे ताई आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे की सिंधुदुर्ग जिल्हा हा 100% शरद पवार साहेबांबरोबरच राहणार आहे. कितीही वाईट दिवस येऊन दे, आम्ही तुम्हाला सोडून कधीही कुठे जाणार नाही याची ग्वाही आज या समान सर्व जमलेल्या लोकांतर्फे मी तुम्हाला द्यायची आहे. आज मगाशी बातमी आता बोलता बोलता आली की अर्चनाताईंनी वाचल्या सावंतवाडी मतदारसंघातील समस्यांचा पाढा. खरी गोष्ट आहे. त्यांनी ज्या समस्या वाचल्या तुमच्यापुढे मांडल्या त्यामध्ये पर्यटन दृष्ट्या आहेत, त्या सामाजिक समस्या आहेत. पण मला ज्या सांगायच्या आहेत आणि मला ही संधी मिळालेली आहे, तुम्हीच दिलेली आहे जिल्हाध्यक्ष करून, आणि आज त्याच्यानंतर तुम्ही पहिल्यांदाच सिंधुदुर्ग जिल्ह्यात आलेला आहात. त्याच्यामुळे समस्या या राजकीय आहेत आणि या राजकीय समस्या मला जर मांडायचं हे उत्कृष्ट व्यासपीठ आहे असं मानणारा मी आहे आणि ही संधी काही मी सोडणार नाही. गेल्या अनेक निवडणुका आम्ही लढतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपला असं दर निवडणुकीच्या आधी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक असेल, लोकसभेची असेल, विधानसभेची असेल, त्यावेळी लोक म्हणतात
मग जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपला असेल तर तुम्हाला निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची गरज का लागते याचं उत्तर सुद्धा आमच्या मित्र पक्षाने आम्हाला द्यावं असा माझा सवाल आज तुमच्याकडून आहे. तुम्हाला त्यावेळी यांची गरज लागते याचं कारण आजही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मानणारी लोक, शरद पवार साहेबांना मानणारी लोक मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत हे तुम्ही मान्य करताय. पण ज्यावेळी तिकीट त्यांची वेळ येते, कुठेतरी निवडणुकीला संधी कार्यकर्त्यांना त्यांची वेळ येते, त्यावेळी तुम्हाला आघाडी आठवते. महाविकास आघाडीला आमचा विरोध नाही. आजपर्यंत कदाचित आपल्याला माहीत नसेल बऱ्याच लोकांना, प्रसाद देशमुख आहेत, बाळ बिनाळकर आहेत. 2003 साली ज्यावेळी नारायण राणे शिवसेनेतून काँग्रेसमध्ये गेले त्यावेळी शिवसेनेला शोधून सुद्धा कार्यकर्ता सिंधुदुर्ग जिल्ह्यात मिळत नव्हता. आणि त्यावेळी उद्धव साहेब पुढारी येणार होते. माहिती नव्हतं तुला, कल्पना ऐकली. उद्धव साहेब पुढारी येणार होते. त्यावेळी गुरुनाथ कुलकर्णी पक्षाचे सरचिटणीस होते. त्यावेळी संजय राऊत साहेबांनी गुरुनाथ कुलकर्णींना विनंती केली की उद्धव ठाकरे साहेब तिथे जात आहेत, त्यांचं स्वागत करायला शिवसेनेची लोक नाही आहेत, कोण तयार होत नाही रस्त्यावर यायला. आणि त्यावेळी सर्वप्रथम जर कोण उभं राहिला असेल तर आम्ही सगळेजण उभं राहिलो आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उद्धव साहेबांचं भर स्वागत केलं. त्याच्यानंतर आम्हाला काय त्रास झाला हे प्रसाद रेगे सांगतील, बाळ कर्नाटकर सांगतील, लोटवणेकर सांगतील. आमच्या घरादारांना कसा त्रास झाला हे लोकांना माहिती आहे. पण आम्ही त्यावेळी डगमगलो नाही. शिवसेना हा मित्रपक्ष त्यावेळी नव्हता. काँग्रेस हा त्यावेळी मित्रपक्ष असतानाही शिवसेनेच्या लोकांना कुठेतरी मदत करायची म्हणून आम्ही हे सर्व साहस केलं. काही लोकांना आम्ही अंगावर घेतला, त्यांची नावं मला घ्यायची गरज नाहीये. मग त्या गोष्टी आपण विसरणार आहोत का? ह्या गोष्टी कुठेतरी काळाच्या ओघात जरी विसरल्या गेल्या तरी नियतीच्या विसरत नाही आणि त्या आपण विसरून चालणार नाही. आज आपण सगळेजण म्हणतोय, सुरेशभाईंनी नक्की सांगितलं, मला ते फार छान आवडलं की अर्चनाताईला जर तुम्ही तिकीट दिलं तर ते 100% निवडून येतील. मी म्हणतो त्या 100% आज निवडून आल्यातच जमा आहे असं तुम्ही का नाही बोलणार? पण त्याचा आधीचा प्रश्न आहे, तिकीट दिलं तर माझं म्हणणं तिकीट दिलं नाही काही आम्ही तिकीट डिस्काउंट तुमच्याकडून घेणार आहोत. तुमची जबाबदारी आहे की तुम्ही आम्हाला तिकीट दिलं पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हक्क आहे. मी अजूनही परत एकदा सांगतो की सावंतवाडी, कुडाळ, मालवण आणि देवगड, वैभववाडी, कणकवली असे 3 मतदारसंघ आहेत. माझं स्पष्ट सांगतो की जर सावंतवाडी मतदारसंघात आम्हाला तिकीट दिलं गेलं नाही तर 100% उरलेल्या 2 मतदारसंघात त्याचा परिणाम होईल. आणि एक राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष म्हणून मी जबाबदारी सांगतोय, याची सर्व कार्यकर्त्यांनी नोंद घ्यायला हवी. त्याची शिवसेनेच्या, काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा नोंद घ्यायला हवी. आम्हाला महाविकास आघाडी जरूर महत्वाची आहे. तुम्ही जर आम्हाला सांगितलं की नाही तुम्हाला गपचूप काम करायला लागेल, आम्ही तुमचा आदेश मानून काम करणार. पण त्याचबरोबर अर्चनाताई आज गेले 5 ते 10 वर्ष इकडे या मतदारसंघात काम करत आहेत. कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुद्धा त्याचं अस्तित्व जिवंत ठेवण्यासाठी या सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक मतदारसंघ मिळायलाच हवा अशी माझी हट्टाची मागणी तुमच्याकडे आहे. गेल्या वेळी बाळासाहेब पाटील आलेले होते, त्यांनी मला सांगितलं की तुम्ही ही मागणी वरिष्ठांकडे केली पाहिजे. आज तुमच्यापेक्षा वरिष्ठ मला आता कोणीच दिसत नाहीये. त्याच्यामुळे माझ्यानंतर आपलं भाषण आहे, माझं तुम्ही मागणी पूर्ण करावी आणि आपल्या भाषणात कुठेतरी हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी मागून घ्यावा असं जाहीर करावा अशी माझी मी तुम्हाला विनंती करतो. माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आई येस ब ब बदक क क कणीदार, ख ख खमंग ग ग गोकुळतू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. राज्यस्तरीय विज्ञान नाट्य महोत्सवाचं आयोजन सावंतवाडीत करण्यात आलं आहे. अनेक विभागातील मुलांनी या महोत्सवात नाटिकांचं सादरीकरण केलं. यात लक्षवेधी ठरलंय ते मुंबई मालाडमधील एका शाळेतील मुलांनी सादर केलेलं नाटक. त्यांच्याशी साधलेला हा संवाद पाहूयात. राज्य नाट्य महोत्सव सावंतवाडी सुरू आहे. यात मुंबईची टीम आहेत, तिथले कलाकार आहेत. त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. 5 मिनिटांमध्ये या ठिकाणी येतील आणि पुढचा कार्यक्रम सुरू होणार आहे. बरसों से छुपा हुआ अनदेखा सच जो है मिलेट्स.
आपका नाम? येशा सोनी। आपकी स्क्रिप्ट है वो किसने बनाई थी और आप कितने दिन से प्रैक्टिस कर रहे थे? हमारी बनाई थी अनिकेत सर ने, अनिकेत एंड हम एक्चुअली बहुत प्रैक्टिस कर रहे हैं। हम लोग सुबह 9:30 से रात को 9:30 बजे तक प्रैक्टिस करते हैं ऑलमोस्ट। तेरा रोल कौन सा था? तेरा रोल का नाम क्या था? मेरा रोल ताना था, जो मतलब कि एक आदिवासी के फैमिली से था, एक जो मतलब कि अभी खेती करते हैं। उसके बाद वो बोलता है कि ये सब है वेराइटीज़ ऑफ मिलेट्स है, और फिर उसके बाद में इसके साथ प्ले होता है कि इसके साथ क्या हुआ, वो उसका पैर के फ्रैक्चर। आप तो अमेरिका से आके यहाँ आपका रोल था, उस रोल के बारे में कुछ? अमेरिका में मुझे लगा कि अमेरिका में जो चीज़ हो रही है वो उधर के लिए बहुत ही नेचुरल है। हम इंडिया में ये सब चीज़ों को ज़्यादा वो नहीं करते, ज़्यादा बढ़ावा नहीं देते, एंड वो सब जो भी खाना है उनमें मिलावट की वजह से का भी एक रीज़न है कि उनकी वजह से हुआ है। तो अमेरिका में बोलने वाले हम हैं, बट हमारे भारत देश में भी ये बहुत हो रहा है। एक डायलॉग उसका ये हम क्या खा रहे हैं, लोगों में जागरूकता ही नहीं है, इसलिए मैं अमेरिका छोड़ भारत भूमि आया लोगों में जागरूकता जगाने के लिए। और पिछले 20 वर्ष से इस मुहिम में जुड़ा हुआ। अगर हमें हमारी आने वाली पीढ़ी को, हमारे भारत देश को, हमारे बच्चों को बचना है तो उसका सिर्फ एक उपाय है, सही आहार, मिलेट्स द सुपर फूड, बरसों से छुपा हुआ अनदेखा सच। तेरा रोल कौन सा था? मेरा मुर्गी का रोल था। मैं भी एक आदिवासी हूँ और हम सब लोग भाई बहन पति पत्नी ये हम लोग फैमिली है एंड हम लोग के जो घर है, हमारी जगह है, उसमें ये लोग आते हैं और इसको एक डिजीज़ होता है पैनक्रियाटाइटिस। हाँ, तो वो एक स्टमक इशू है जो बहुत जंक फूड खाने की वजह से। ये बहुत सबसे छोटा लगता है। तेरा नाम क्या है और तू पेशेंट का रोल? तेरा रोल कौन सा था? तो मेरा नाम अथर्व है और मेरा पेशेंट का रोल था जिसका नाम दीपू है। और उसमें था कि मुझे हर रोज़ मैं बाहर का खाता, उससे मुझे पैनक्रियाटाइटिस हुआ, जो पैनक्रियास के अंदर सूजन आ गई मुझे। तो उसके बाद मैं मिलेट्स खाना चालू किया, तो उससे मेरा थोड़ा थोड़ा रिकवर होने लगा। और एक अच्छी बात लगी कि आपकी जो प्रोनाउंसिंग थी, जो क्लियर थी, अच्छे वर्ड थी, इसने आपको हेल्प किया। भरत सर ने हमें बहुत ट्रिक किया। मैं एक ट्रिक बताती हूँ, पेंसिल को रखते हैं तो फिर ना अच्छा हो जाता है। तो मैं कोई ड्रामा के 3 स्तंभ है, इंटेंसिटी, क्लैरिटी एंड एनर्जी। क्लैरिटी तो ऑफकोर्स आपने जो बोला, एनर्जी एंड इंटेंसिटी इज द मस्ट फॉर आवर प्ले। वो नहीं रहेगा तो ड्रामा। ये सबसे तेरा नाम क्या? तेरा रोल कौन सा था? मेरा नाम स्वराज यादव है। मेरा रोल था तारा का। और तू मराठी बोलू शकते? मराठी बोलते ना? हां, हे तर माझा रोल ताराचा होता आणि परत भुरलचं पण होतं. भुरल एक आदिवासींची हेड आपण म्हणू शकतो आणि तेच आणि वुमेन जी आई आहे तिचा रोल पण आम्ही केला. किती शिकतेस? मी 9th-मध्ये 9वीत. तुझा रोल, तेरा रोल कौन सा था? मेरा लहरीबाई का रोल था और इंदू करके एक आदिवासी है, उसका रोल था जो ये लोग की फैमिली मेम्बर है. तेरा नाम? मेरा नाम प्रियांशी शाह. अब तू भी आ गया हो. तेरा नाम क्या है? मेरा नाम वीरल सुरवे. मेरा रोल अंतू का था. माझा रोल अंतूचा होता. तो एक लंगडा आहे, त्याला आपला भुरल आजीची खूप आठवण येते, त्यामुळे तो मध्ये मोनोलॉग करतो. तो इमोशनल आहे आपल्या आजीसाठी आणि तो टिपूच्याकडे पण खूप इमोशनल होता, कारण त्याला कळत आहे की त्याला कसं दुःख होतं आहे. तुम्ही प्रत्येक जण त्या स्क्रीनमध्ये इन्व्हॉल्व झाला होता, म्हणजे आता इमोशन्स केलं होतं. हे सगळं श्रेय कोणाला देतात? भरत सर, अंकित सर आणि अनिकेत सर. आम्ही अर्धा तास आधी परफॉर्मन्सच्या रोलमध्ये घुसून राहिलेलो, ते पण त्यांच्यामुळेच त्यांनीच आम्हाला सांगितलं. आम्हाला त्यांनी एक्सरसाइजेस करवले की कॅरेक्टर कसा आहे तुमचा हे तुम्ही विचार करा, त्याचे इमोशन्स काय, त्याचा बॅकस्टोरी काय, हे सगळं त्यांनी आम्हाला सांगितलं आणि त्यामुळेच आम्ही प्रैक्टिस कितनी दिवसापासून सुरू होती? कितना दिनों से प्रैक्टिस चल रही थी? प्रैक्टिस हमारी ऑलमोस्ट 4 महीने से चल रही है. हम लोग प्री वॉर्ड का प्रैक्टिस, वुमेन का प्रैक्टिस, फिर रीजनल का प्रैक्टिस, अभी स्टेज का प्रैक्टिस. सो ऑलमोस्ट 4 महीने से हमारी प्रैक्टिस चल ही रही है. और हम अभी कुछ भी है वो भरत सर, अंकित सर, अनिकेत सर की वजह से ही है. आप कितना तारीफ करें तो हमारी वो ये नहीं है. इट्स लाइक वो लोग तीनों पे है. ये सब करते हुए आपके स्टडी पे कुछ ये नहीं असर नहीं होना? हाँ, एक्चुअली हुआ है, बट हमें बैलेंस करना है. लाइक हम लोग बैलेंस कर रहे थे. हम लोग का इतना प्रैक्टिस चला तो घर पे जाके हमने भी स्टडी, स्कूल हेल्प की एंड ऑल. हाँ, हमारी टेस्ट स्कूल हेल्प किया, टीचर्स ने हमारी हेल्प की. 9:30
बजे आते थे फॉर स्कूल एंड रात को 9:30 बजे हम लोग घर जाते थे। स्कूल का नाम? चिल्ड्रन्स अकॅडमी बचाने। तर आत्ता ज्या मुलांची आम्ही संवाद साधला ती मुंबई महाराष्ट्रामधली सगळे विद्यार्थी होते आणि अतिशय जे ऋणधारणाबद्दल जे त्यांनी नाटिका सादर केली ती अतिशय सुंदर होती. पूर्ण त्या रोलमध्ये इन्व्हॉल्व होऊन त्यांनी ती सादर केली आणि तिथले इथे जमलेल्या सगळ्या प्रशिक्षकांना प्रेक्षकांना ती आवडली. कॅमेरामन साहिलचं भगवान शेळटे, कोकण लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. उधळलेली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. अर्चना घारे आपल्या जन्मभूमीसाठी काहीतरी करू इच्छित आहेत. तिला तुम्ही देत असलेलं प्रेम पाहून अभिमान वाटत आहे. तिचं काम पाहता महाविकास आघाडीची चर्चा होईल तेव्हा अर्चना घारेंबाबत जी मागणी तुम्ही केली ती ताकदीने मांडली जाईल असं विधान खासदार सुप्रिया सुळे यांनी केलंय. पाहूयात. या संपूर्ण भागात आल्यानंतर आपण ज्या पद्धतीने अर्चनाला सगळे मार्गदर्शन करतात ही माझ्यासाठी एक खरंच कौतुकाची आणि आनंदाची गोष्ट आहे. एक नवीन पिढीची लोकप्रतिनिधी जी मी इंजिनियर आहे, इंजिनियर नंतर राजकारणाचा जबाबदारी घेऊन आपण काहीतरी बदल घडवावा असं करून ज्या मातीत तिचा जन्म झाला, ज्या मातीने तिला ओळख दिली, त्या मातीमध्ये आपले नातं आहे आणि ती जबाबदारी घेऊन आज ती काहीतरी करू पाहते याचा मला सार्थ अभिमान आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पहिला पक्ष आहे ज्यांनी युवती काँग्रेस काढली आणि युवती काँग्रेस काढल्यानंतर एक 50-100 मुली आज ज्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करतात, ज्या हाय परफॉर्मर आहेत त्याच्यापैकी एक अर्चना आहे. खरंच माझ्यासाठी खूप अभिमानाची आणि ती चांगली तयार होते हे आज सकाळपासून मी बघते. त्याच्यामुळे 2024 मध्ये महाविकास आघाडीकडे जरूर महाविकास आघाडीची जेव्हा चर्चा होईल तेव्हा जरूर तुमची जी काही मागणी अमितदादांनी आणि अर्चनाबद्दल ज्या भावना तुम्ही व्यक्त केल्या तर तुमच्या सगळ्यांच्या वतीने महाविकास आघाडी आणि इंडियाच्या मीटिंगमध्ये माझ्याकडून पूर्ण ताकदीने मांडल्या जातील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. अमित सामंत यांनी झब्बा कुणाचा म्हटलं आणि त्यात पैसे कुठून आले ते समजलं नाही. माका ता समजला नाही, कोणाचा जॅकेट समजला नाही. मोदींनी नोटबंदी केली, मग जॅकेटमध्ये खिशात हात घालून पैसे येतात कुठून? मोदीजींना हे सांगावं लागेल. मोदीजी कोकण में कुछ तो गडबडे, झब्बे में कॅश चल रहा है असं विधान खासदार सुप्रिया सुळे यांनी केलंय. पाहूयात. आता एक गोष्ट मला फक्त समजली नाही, सगळी भाषणं मीच ऐकते. कारण आपलं भाषण आधीच्या सगळ्या भाषणात आपण काहीतरी विचार करून आलेला असतो, मग इथली लोक काहीतरी बोलतात, मग त्याच्यात थोडेसे काही बदल करावे लागतात. आणि एक मला भाषणातला एक मुद्दा फक्त मला समजला नाही की त्यांनी सांगितला की जॅकेटमध्ये हात घातला आणि पैसे काढले. कुणाचं जॅकेट ते मला समजलं नाही. एक तर कुणाचं जॅकेट समजलं नाही आणि जब्बा आणि पैसे कसे आले. मोदीजींनी तर डिमॉनिटायझेशन केलं, नोटबंदी झाली, मग यांच्याकडून कुणाच्या खर्चातून पैसे निघतात, पैसे येतात कुठून? नोटबंदी झाली की नाही? अरे तुमच्याकडे पैसे आहेत का? आपलं सगळं क्रेडिट कार्डवर चालतं, आता तर मोबाईलवरच चालतं. तर पुढच्या खिशात हात घालवायचे सांगा, डायरेक्ट ट्रान्सफर करा मोबाईल पासून आमच्या मोबाईलमध्ये. याच्याकडून पैसे येतात कुठे? एक तर मला कळलंच नाही कुणाचा डब्बा. त्याच्यामुळे पत्रकारांना गैरसमज नसावे, बातमी लावताना पूर्ण लावा, अर्धी लावू नका.
मला या भाषणाचा मुद्दा कळला नाही की धब्बा कुणाचा, कोण त्या धब्यात हात घालतं आणि कुणाला पैसे देतं. मला मोदीजींना सांगावं लागेल दिल्लीला जाऊन कि मोदीजी कोकण में कुछ गड़बड़ हो रहा है, वहाँ कैश चल रहा है. आपने तो नोटबंदी की, कोकण में नोट कहाँ से आई, ये तो कुछ फेक दिख गया. नोटा आता जमाना खराब है. 50 खोके, अच्छा एक खोकेवाल्यांचा बोलता आता कळलं. एक महाराष्ट्राला सांगते 50 खोके एकदम ओके ना. 50 खोके इज नॉट ओके. या राज्यामध्ये आम्ही काही पिकवणार आहोत. एक तुम्हाला सांगते, एकीकडे सत्ता आणि दुसरीकडे संघर्ष. या सुप्रिया सुळे व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येक माणसाने संघर्षात चूज केलेला आहे, कोणीही सत्तेत बसलेला नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ कार्यकर्ता मेळावा राष्ट्रीय अध्यक्ष संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत दोडामार्ग तालुक्यात पार पडत आहे. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा संसदरत्न खासदार यांनी मनोगत व्यक्त केलं आहे. भारतीय जनता पार्टी भ्रष्ट जुमला पार्टी आहे, भाजपातच सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे असा आरोप यावेळी सुप्रिया सुळे यांनी केला आहे. माझं भांडण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एका घटकाशी आणि शिवसेने, मी तर त्यांना शिवसैनिक म्हणतच नाही, ते जे कोण गेलेत नाही ट्रिपल इंजिनचा खोका सरकारवाले त्यांच्याशी नाहीच आहे. माझं भांडण फक्त भारतीय जनता पक्षाशी, बाकी कुणाशी नाही. त्याचं कारण या राज्य उद्ध्वस्त करायचं पाप कोणी केलंय तर ते भारतीय जनता पक्षाने केलं, कोणी नाही. आणि उद्धवजी त्यांना भ्रष्ट जनता पार्टी म्हणतात. मी आत्या आहे त्याच्यामुळे मी आणखीन एक नाव ठेवत. उद्धवजी फक्त भ्रष्ट पार्टी म्हणतात, मी तर त्यांना भ्रष्ट जुमला पार्टी म्हणते. ते भ्रष्ट पण आहेत, ते जुमलेबाज पण आहेत आणि असा त्यांचा पक्ष. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या. निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प. आपला 7/12, आपलं घर, समर्थनगर. वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प. अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प. आपल्या 7/12 वर नोंदवा तुमच्या हक्काचं घर. समर्थनगर, तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67. पण महाविकास आघाडीला नाही चालणार. इथून पुढे नोकऱ्या, उद्योग, धंदे बाहेर गेल्यास खोके सरकार आणि मुख्यमंत्री यांना घराबाहेर पडू देणार नाही असा इशारा सुप्रिया सुळे यांनी दिलाय. एवढा आरक्षणाचा मोठा मुद्दा चालू असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय म्हणले माईकवर, चला ओळखाने काहीतरी नवं द्या. बोलायचं आणि निघायचं, बोलायचं आणि निघायचं. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री म्हणतात. ते चॅनलवाल्यांचे आभार, तुमचे ते स्मार्ट माइक्स होते त्याच्यामुळे कळलं तरी आम्हाला थोडं बोलायचं आणि निघायचं. कुठे निघायचं, कुठे चाललंय? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ओरबाडून घेतलं ना, आणि कुणाकडून ओरबाडून घेतलं? आमच्या उद्धवजींकडून. ठाकरे कुटुंबाचे आणि पवार कुटुंबाचे 60 दशकाचे ऋणानं बंद आहे. अरे विरोधी केला ना तरी विरोध करायला पण दिलदार विरोधक लागतो. पवार साहेब आणि बाळासाहेबांची मैत्री ही चांगली होती, पण त्याच्यामध्ये एकामेकाला दिलदारपणे त्यांनी विरोधी दोघांनी टोकाचा केला. त्यालाच राजकारण म्हणतात. वैयक्तिक
वैयक्तिक नाती आणि राजकारण याच्यात कधी गलत करायची नाही आणि या दोन नेत्यांनी कधी केली नाही. शिवसेना मोठी झाली, आनंद आहे आम्हाला. शेवटी लोकांच्या मनात जे असतं ते लोकांनी करावं. कोकणात पण त्यांची मोठी ताकद आहे. बाळासाहेबांवर प्रेम करणारे तुम्ही लोक आहात. बाळासाहेब हयात असताना पक्ष मुलाला दिला की नाही? बाळासाहेब हयात असताना त्यांनी पक्ष उद्धवजींना दिला. सगळ्यांना मान्य होतं की उद्धवजी या पक्षाचे, त्यांच्याकडे काय म्हणतात, पक्ष काय आहे त्यांच्याकडे काय म्हणतात, पक्ष प्रमुख म्हणून उद्धवजींना निर्णय घेतला. याचा काय अधिकार हो उद्धवजींकडून पक्ष काढून घ्यायचा? मला सांगा, काय तुमची शेती आहे का? तुमच्या वडिलांनी जी वस्तू तुम्हाला दिली आहे ती तुम्ही मला द्याल का? आणि नाहीतर आहेच दुसरी एक पद्धत आहे काढून घ्यायची महाराष्ट्रात आलेली, त्याला म्हणतात आईस. आईस माहिती का तुम्हाला? आईस म्हणजे कोण इंग्रजी शाळेत शिकले का? आईस म्हणजे बर्फ, करेक्ट? आईसचं स्पेलिंग माहिती का तुम्हाला? काय काय पोरांचं आईसचं स्पेलिंग काय? ICE म्हणजे बर्फ. आता या केंद्रातल्या अदृश्य शक्तीने त्याचा अर्थ बदलून टाकला. आता विरोधात बोलला, आता यांनी जमीन दिली नाही ना आपल्याला, याला आईस करून टाकला. आईसचा अर्थ काय झाला माहितीये का? पहिला आम्ही तुम्हाला आय म्हणजे इन्कम टॅक्सची नोटीस काढतो. तुम्ही आम्हाला जमीन नाही दिली की आम्ही तुमच्या मागे CBI लावणार, आणि तरी तुम्ही नाही ऐकलं, ED लावणार. त्याच्यामुळे इन्कम टॅक्स, CBI आणि ED आम्ही तुमचा आईस करणार. तुम्ही म्हणत नाही, ते करतात दिल्लीचा अदृश्य शक्ती. आता या अदृश्य शक्तीला जे आईसला घाबरले ते त्यांच्या वॉशिंग मशीन मध्ये टाकतात आणि डिफ्रॉस्ट म्हणतात बाहेर निघतात. ही एक पद्धत झाली. या आईसच्या विरोधात नाही लढायचं. आपण कधी कुणाचा कॉन्ट्रॅक्ट घेतलेला नाही, त्याच्यामुळे आपल्याला आईसची काही भीती नाही. मी काय तुमची जमीन घेणार आहे, काळजी करू नका. तुमच्या वडिलांचे मी हक्कवाली आहे. जो तुमचा हक्क आहे तो तुमचाच राहील आणि तो कसा राहील याच्यासाठी तुमच्यासाठी लढेल, वेळ करू. त्याच्यामध्ये आईसच्या भानगडी आपल्याकडे नाही. आईसच्या अदृश्य शक्तीकडे लोकांना सातत्याने भीतीच ठरायचं. मला तर काय बिचारे पत्रकारांना पण त्याच्या आईस मध्ये ठेवले. काय करणार? लोक घाबरतात. मुलं असतात, शिक्षण असतं, बायको असते, आई वडील घरात असतात, सगळे घाबरतात त्या आईस. पण या आईसच्या विरोधात आपल्याला लढायचं, कारण का आपण खरे आहोत. मी नेहमी सगळ्यांना सांगते की सुप्रिया सुळे की सबसे बडी ताकद मेरी ईमानदारी आहे. त्याच्यामुळे मला नाही त्या दिल्लीची आतुरता आताची भीती वाटते. कशासाठी घाबरू? कशासाठी मी घाबरू? आणि मला दुसऱ्याचं नकोच आहे. माझं मी तुम्हाला देणार नाही, पण तुमचं कधी हिसकावून घेणार. त्याच्यामुळे तुमचं जे आहे ते तुमचंच राहील. आणि इथे येऊन उद्योग करत मी बघते की MIDCचा मगाशी पण रचनाच्या चर्चेत आलं. मला एक सांगा, राणे साहेबांच्या काळात झाली ना MIDC, तेव्हा कुणाचं सरकार होतं? काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं. मग 60 वर्षात तुम्ही काय केलं विचारता ना आम्हाला. मला पण तुम्हाला विचारते, तुम्ही 7 वर्षात काय, तुम्ही 8 वर्षात काय केलं? MIDC पूर्ण केली, इथे धंदा पाणी आला. ते काँग्रेसमध्ये राणे साहेब होते तेव्हा झालेला निर्णय ना. मग का नाही इन्व्हेस्टमेंट तुमच्याकडे आल्या? त्याचं उत्तर कोणीतरी दिलं पाहिजे ना. जे कोणी असतील, मंत्री असतील, कोणी असेल, सत्ता कशासाठी असते? तुम्ही म्हणता ना आम्ही विकासासाठी सत्तेत केलं असं सगळे म्हणतात ना. मग इथल्या MIDC मध्ये गांधी कामगार तुमचे मंत्री आहेत ना? किती वर्ष मंत्री आहेत? किती टोटल किती वर्ष मंत्री आहेत? किती? 10 वर्ष. अरे 10 वर्ष मंत्री असून एक MIDC करू शकत नाही. म्हणजे आमची MIDC येऊन बघा, खरंच येऊन बघा. इन्व्हेस्टमेंट आणायला काय फार लागत नाही. नुसतं गोड हालू बोलून पक्ष बदलून विकास होत नाही. त्याला 3 वेळा मारायला लागतात, 10 वेळा मंत्रालयात जावं लागतं. इथे फक्त बुकिंग घेऊन ह्याला एअरपोर्टला उद्घाटनासाठी आणि वेलकमसाठी काम नाही करायचंय. त्याला PRO म्हणतात.
पीआर असतो ना कंपनीमध्ये, एक चेअरमन असतो, एमडी असतो आणि एक पीआर असतो. पीआरओने काय करायचं असतं, त्यांनी फक्त जायचं, सुप्रिया सुळे खासदाराला घेऊन त्यांचा फोटो घ्यायचा, आमची कंपनी लय भारी, काय त्रास देऊ नको, गोड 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 दिवाळीला मिठाईचा डब्बा, टाटा बाय बाय, एवढं. तो वाढवत नसतो फॅक्टरी, तो फक्त PRO, पब्लिक रिलेशन ऑफिसर. तर तुम्हाला पब्लिक रिलेशन ऑफिसर पाहिजे का तुम्हाला आमदार पाहिजे जो MIDC आणणार आहे, याचा निर्णय तुम्ही घ्यायचा. आणि कदाचित आमच्याकडून ती चूक झाली असेल, कारण आमच्या चिन्हावरही 2 वेळा निवडून आले. त्याच्यामुळे मी खूप कबूल करते. बघा, जेव्हा 1 बोट तुमच्याकडे जातं तेव्हा 3 बोट माझ्याकडे येतात. त्याची 2 बोट नक्कीच माझी आहेत, कारण का 2 वेळा घड्याळावरच निवडून आले. 2 वेळा ना, मग मान्य करते ना चूक झाली बाबा, मान्य करते. आम्ही विश्वास ठेवला, तो घात करेल असं कधी वाटलं? जेव्हा आपण विश्वासाच्या नात्याने एखादा विश्वास ठेवतो, तो घात करेल म्हणून विश्वास ठेवतो. तुम्ही आता माझ्या विश्वासाच्या नात्याने माझ्याकडे बघताय की मी कधी घात करणार नाही, हे रेकॉर्ड कर बाबा. घात नाही, एखादा पाऊल मागे घेऊ, घात नाही करणार. जिसका आधी इतना भी नमक खाया होता, या प्रकारे माझ्या आईचे संस्कार जे नात्यामध्ये 2 पैशाचं पण काहीतरी असेल तर सुप्रिया नातं, वेळ आली 1 पाऊल मागे गेली पण गद्दारी करू. त्याच्यामुळे हे मराठी संस्कार आहे. मराठी करताना काय केलं, मराठी माणसासाठी काय केलं, आज सकाळची बातमी सांगते तुम्हाला. आज सकाळी हे जे हिऱ्याचे व्यापारी आहेत ना, हिऱ्याच्या व्यापाऱ्यांसाठी मुंबईमध्ये आदरणीय पवार साहेबांनी एक मोठं युनिट केलं. हजारो नाही, लाखो नाही, करोडो लोकांची इन्व्हेस्टमेंट होती. आज सगळी परराज्यात गेली. गुजरातमध्ये जायचं मला दुःख नाही, प्रत्येकाला आपलं घर वाढवायचा अधिकार आहे, प्रत्येक राज्याला अधिकार आहे. त्याच्यामुळे त्यांनी तो नेला. मग आपलं काही ट्रिपल इंजिन खोके सरकार झोपलं होतं का? तुम्हाला खोके द्यायला, घरं फोडायला पैसे आहेत, तुम्हाला आमदार फोडायला पैसे आहेत, पण तुम्हाला हे हिऱ्याचे व्यापारी गुजरातला जात होते, त्यांना थांबायसाठी तुमच्याकडे काही यंत्रणा नाही. मी जाहीर या व्यासपीठातून निषेध करते अशा सरकारचा, जे सगळे उद्योगधंदे जे महाराष्ट्राचे ते दुसरीकडे जातात. तुम्ही असं म्हणा की आमचा पक्ष, उद्धवजींचा पक्ष सगळ्यांना त्रास दिले, आईस केलं, सगळं केलं, हे तुमचं झालं. आमच्या पत्रात काय पडला प्रश्न तुम्ही विचारू शकता मला. हो सुप्रिया सुळे ठीक आहे, हो तुम्हाला त्रास झाला, उद्धवजींना त्रास दिला, आमच्या पत्रात काय पडलं? एकदा ऐकून घेऊ, दोनदा ऐकून घेऊ. साहजिक हे माणूस आहे. ही लढाई फक्त राष्ट्रवादी काँग्रेस आणि सेनेची नाहीये, ही महाराष्ट्राच्या जनतेची आहे. तुमच्या मुलांनी, तुम्ही कष्ट करून मुलं शिकवली की नाही, मग त्या शिकलेल्या मुलांना नोकऱ्या मिळाल्या नको का? मग त्या नोकऱ्या ज्या तुमच्या मुलांच्या हक्क आहेत, तो दुसऱ्याला देण्याचा पाप हे ट्रिपल इंजिन सरकार करते, कारण घाबरते. हे नेहमी म्हणतात ना, एक म्हण आहे, दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए. ये सरकार महाराष्ट्र की झुकती है, झुकाने वाली अदृश्य शक्ती दिल्ली में बैठी है. आणि मी एक स्वाभिमानी मराठी मुलगी आहे, ना कधी झुकले ना झुकेंगी. हा महाराष्ट्र कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे. जेव्हा जेव्हा त्या हिमालयाला गरज पडली तेव्हा आज सह्याद्री गेलेला आहे, तो वाकण्यासाठी नाही गेलाय, तो मदतीसाठी गेलेला आहे. हा मराठी स्वाभिमान आहे. ही कोकणी लोक आहात की नाही स्वाभिमानी? तुम्हाला नाही वाटत हो आम्ही कोकणातले आहोत? का नाही वाटत? म्हणजे प्रत्येकाला आपला स्वाभिमान असला पाहिजे. प्रत्येक व्यक्तीला, कुटुंबाला, माणसाला, लहान पोरांना. या स्वाभिमान तुम्ही काय घाण टाकलाय त्यांना? फॉक्सकॉन नावाची कंपनी 1.5 लाख नोकऱ्या कुणाला गेल्या? दुसऱ्या राज्यात गेल्या. गुजरातचे मुख्यमंत्री महाराष्ट्रात येतात आणि सांगतात आम्हाला इन्व्हेस्टमेंट गुजरातमध्ये पाहिजे. तू दुसरीकडे जा ना, इकडे आमच्या महाराष्ट्रात डोळा कशाला तुझा? युपीचे मुख्यमंत्री सगळे काही फिल्म स्टार आहेत ना, सगळ्या सिरियलचं शूटिंग आम्हाला युपीला न्यायचंय. कशासाठी? शाहरुख खान, अमिताभ बच्चन, सलमान खान सगळे इथे राहतात ना, पण तू दुसरं काहीतरी शोध ना तुझ्या युपीसाठी. आम्हाला आमच्या मागे कशाला लागले? म्हणजे फिल्म इंडस्ट्री उत्तर प्रदेशला न्यायची, इंडस्ट्री गुजरातला न्यायची, आमच्या सगळ्या नोकऱ्या दुसऱ्या राज्यांना द्यायच्या. मग मराठी माणसांनी काय घ्यायचं? काय असायचं आम्ही? आमच्या पोरांनी काय करायचं? विपदाची यांच्या समोर. अरे खोके तुमच्या घरात आहेत, आमच्या घरात खोके नाही, उपाशी मरतील आमची पोरं. आणि ही लढाई माझी यांच्या विरोधात. मी उगाच नाही लढायला उठली, मी आता सुखात आयुष्य चाललं.
दिल्लीला खासदारकी चालली होती, व्यवस्थित माझं आयुष्य चाललं, काही मला गरज नव्हती करायची. पण नंतर माझा स्वाभिमान, माझी जी मराठी अस्मिता नाही ती झाली. कोणी यावं महाराष्ट्राला टपली मारून जावा, नाही चलेगा. या खोके सरकारला चालत असेल पण महाविकास आघाडीला चालणार नाही. कारण का माझ्या भाषणामध्ये यशवंतराव चव्हाणांचं नाव मी घेते, छत्रपतींचं नाव घेते, शाहू फुले आंबेडकरांचं नाव मी घेते, शरद पवारांचं नाव घेते आणि बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेते. जर मला ही नावं घ्यायची असेल तर मला कृतीमधून करून दाखवायला लागेल. नाही जाणार एक पण नोकरी आता इथून, नाही जाणार महाराष्ट्राचं महत्व, नाही जाणार मुंबईचं महत्व. किती कष्ट करायला लागेल आणि संघर्ष करीन, पण एकही आज नंतर जर या खोके सरकारने घालवली ना नोकरी तर नाही त्या मुख्यमंत्र्याला घरातून बाहेर पडू देणार. घरातून परिस्थितीच काढली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. राज्यस्तरीय विज्ञान नाट्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. सावंतवाडीतील बॅरिस्टर नाथपै सभागृहात आज शुक्रवार 27 ऑक्टोबरला शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते या विज्ञान नाट्य महोत्सवाचं शानदार उद्घाटन करण्यात आलं आहे. राज्यस्तरीय विज्ञान नाट्योत्सवात सादर होणाऱ्या नाटिकात सादरीकरणासोबतच त्यातला विषय विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे अतिशय महत्त्वाचं असल्याचं या उद्घाटन प्रसंगी मंत्री केसरकर यांनी सांगितलं. या राज्यस्तरीय विज्ञान नाट्योत्सवात राज्यातील विभाग स्तरावरती प्रथम क्रमांक प्राप्त केलेल्या 8 विभागांचे 8 संघ सहभागी झाले होते. या नाट्योत्सवासाठी मानव कल्याणासाठी विज्ञान व तंत्रज्ञान हा मुख्य विषय असून स्त्री अन्न, मिलेट, श्रेष्ठ आहार, खाद्य सुरक्षा, दैनंदिन जीवनात आधुनिक तंत्रज्ञान, आरोग्य सेवेतील सध्याची वर्तमान प्रगती व समाजातील अंधश्रद्धा व अंधविश्वास हे इतर विषय दिले होते. परंतु आज कोकण कन्याजवळ 3 तास लेट आहे आणि त्याच्यामुळे सगळेच माझे कार्यक्रम ते पुढे ढकलायला लागले. आता आपल्याला माहिती आहे की आज मेरी मिट्टी मेरा देश हा कार्यक्रम आहे. ते 7:20ला ते रवाना करायचे कलश दिल्लीला. त्याच्यासाठी मुंबईचा पालकमंत्री म्हणून मला तिथं उपस्थित राहायला लागतंय आणि त्याच्यामुळे थोडक्यात मी आपल्याला शुभेच्छा देतो. विज्ञान हा आपल्या जीवनाचा एक अपरिहार्य भाग आहे आणि मुलांनी मी नेहमी बघितलेलं आहे की मुलं कमी कुठे पडतात महाराष्ट्रातली, तर त्याच्यामध्ये 3 विषय, एक गणित आहे, दुसरं विज्ञान आहे आणि तिसरं भाषा आहे. आपल्याला त्याच्यामध्ये खूप प्रगती करायला लागेल. परंतु ही प्रगती करत असताना विद्यार्थ्यांना आवडेल अशा पद्धतीने ही प्रगती झाली पाहिजे आणि म्हणून आजचा जो नाट्योत्सव आहे या दृष्टीने मोठं पाऊल आहे. आपली राज्य विज्ञान शिक्षण संस्था नागपूरला आहे, त्यांच्या पुढाकाराने, त्याच्याबरोबर आपली SCRT आहे जे तुमच्यासाठी अभ्यासक्रम तयार करतात आणि नवीन विज्ञान केंद्र वरळी आणि विभागीय शिक्षण संचालक कोल्हापूर या चौघांनी मिळून त्या सुंदर अशा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. या हॉलमध्ये आतापर्यंत 5 नाट्यप्रयोग झालेले आहेत आणि 3 नाट्यप्रयोग होणार आहेत. आपले सन्माननीय परीक्षक वर्ग इथून बसलेले आहेत, ते उत्कृष्ट नाटकाची निवड करतीलच, पण नाटकाच्या परफॉर्मन्स बरोबर त्याच्यामध्ये असलेला विषय आणि तो विषय मुलांपर्यंत पोहोचवण्यामध्ये त्याचे लेखक किंवा त्याचे सादरकर्ते किती यशस्वी झालेले आहेत हे फार महत्वाचं आहे. आणि म्हणून मुलांना मी तुम्हाला सांगू इच्छितो की आत्ताच मी एक एक्सपर्ट कमिटी नेमलेली आहे. तुमच्याकडे आम्ही जे मिड डे मील देतो तर माझी स्वतःची शिक्षण मंत्री म्हणून अशी इच्छा आहे की मुलांना वाटलं पाहिजे की आज शाळेत गेलं पाहिजे तर आज काहीतरी चविष्ट आम्हाला खायला मिळणार. परंतु ते चविष्ट तर असलं पाहिजे, त्याच्याबरोबर ते पौष्टिक सुद्धा असलं पाहिजे. म्हणून याच्यामधला एक जो विषय घेतला तो मिलेटच्या संदर्भातला आहे, खाद्य सुरक्षेच्या संदर्भात आहे की खाणं कसं चांगलं तयार करायचं
त्याचं एक टेक्निक आणि त्याचं ट्रेनिंग सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर जीवनामध्ये कसा करायचा हे ह्या नाटकाच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं जाणार आहे. आणि त्याच्याचबरोबर आपल्याला जर जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर चांगलं आरोग्य सुद्धा आपलं असलं पाहिजे, त्याचं सुद्धा सादरीकरण. आणि हे आरोग्य करण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी असतात. आपले हात स्वच्छ धुवायला लागतात, वरच्यावर पाणी द्यायला लागतं, योग्य वेळेला झोपायला लागतं. अनेक गोष्टी आहेत, त्या छोट्या छोट्या गोष्टी लहान लहान मुलांनी समजून घेतल्या पाहिजे. आणि त्याच्याचबरोबर समाजामधल्या अंधश्रद्धा आहे याचं सुद्धा निर्मूलन करण्याच्या दृष्टीने विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग होऊ शकतो. मला एकच तुम्हाला सांगायचं विद्यार्थ्यांना की पूर्वीचं शिक्षण आहे आताच्या शिक्षणामध्ये जमीन आसमानाचा फरक असणार आहे. नवीन शैक्षणिक धोरणाप्रमाणे तुम्हाला आता व्यावसायिक शिक्षण दिलं जाणार आहे. केवळ BA व्हायचं, BSc व्हायचं किंवा डॉक्टर व्हायचं, वकील व्हायचं याच्या पलीकडे जाऊन आपल्याला जीवनाकडे बघायला शिकलं पाहिजे. भारत हा जगातला सर्वात तरुण देश आहे आणि पुढची पिढी आमची की जगाचं नेतृत्व करणार आहे. कारण जगातल्या लोकांचं वय वाढतंय, त्यांच्याकडे काम करायला लोक नाही. आणि ही कामं कशा स्वरूपाची आहेत? ही तांत्रिक स्वरूपाची कामं आहे. एखादा एक्सरे टेक्निशियन असतो, एखादा मनुष्य CT स्कॅन चालवतो, एखादा मनुष्य लिफ्ट दुरुस्त करतो, एखादा मनुष्य एअर कंडिशनर दुरुस्त करतो. या सगळ्याची गरज ही संपूर्ण जगाला आहे. नर्सिंगची गरज आहे, लॅब टेक्निशियन्सची गरज आहे, रक्ताची तपासणी करणाऱ्याची गरज आहे, चांगली उत्कृष्ट शेती करणाऱ्या कितीतरी युवकांची गरज आहे. आणि म्हणून आपण जीवनाकडे बघत असताना कुठलंही काम हे कमीपणाचं मानता कामा नये. तुमच्यामधले अनेक लोक सायंटिस्ट होतील, कोण वैमानिक होतील, कोण डॉक्टर होतील, कोण इंजिनियर होतील, पण प्रत्येकाला इंजिनियर होता येणार नाही. त्यांनी सुद्धा आपल्या आवडीचा विषय शिकला पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला सांगायला मला आनंद होतो की तुमच्या खात्याचा मंत्री म्हणून मी जर्मनीला गेलेलो होतो. आणि जसं महाराष्ट्र आहे त्याचं बेडन नावाचं तिथं राज्य आहे. तिथं मर्सिडीज, BMW सगळ्या गाड्या त्या राज्यामध्ये तयार होतात. त्या राज्याला यावर्षी 4 लाख युवकांची गरज आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये तुमच्यातल्या अनेक मुलांना जर्मन लँग्वेज शिकवली जाईल. तुम्ही अभिमानाने परदेशामध्ये जाऊन काम करायला लागाल. आणि यासाठी तुम्हाला खूप अभ्यास केला पाहिजे, खूप कष्ट केले पाहिजे आणि तुम्ही जगाचं नेतृत्व करायला लागाल. एवढी ताकद तुमच्याकडे आहे आणि ही ताकद ईश्वराने तुम्हाला देव अशी ईश्वराने प्रार्थना करतो. आणि पुढच्या काळात मुलांना आपण असे करार केलेले आहेत की 15,000 मुलांना हिंदुस्थान कॉम्प्युटर लिमिटेड त्यांचं पुढचं ट्रेनिंग घेणार आणि त्यांनी नोकऱ्या सुद्धा देणार. टाटा इन्स्टिट्यूट सोशल सायन्सेस 10,000 मुलांना ट्रेनिंग सुद्धा देणार, त्यांना नोकऱ्या सुद्धा देणार. मी नोकऱ्या का म्हणतो? आपल्या कुटुंब सांभाळायचं असेल तर आपल्याला नोकरीची गरज असते, व्यवसायाची गरज असते. आणि म्हणून कुठलाही व्यवसाय करण्यामध्ये कमीपणा मानू नका. तुम्ही एका अशा बलवान भारताचे नागरिक आहात की पंतप्रधानांनी आपल्या देशाला 11व्या क्रमांकाच्या अर्थव्यवस्थेवरून आता 5व्या क्रमांकावर आणलेलं आहे. आपण एवढे दौशाली आहोत की कोणाचीही आज हिंमत होत नाही आपल्याकडे वाकड्या दृष्टीने बघायचं. आणि त्या देशाचं पुढचं भवितव्य ही सगळी तुम्ही मुलं आहात. तुमचा मला मनापासून अभिमान आहे. तुमच्याकडे जे जे काय करायला लागतं तुम्हाला जर सगळ्यांना ड्रेसेस देण्याची व्यवस्था केलेली आहे. मी आम्ही अधिक इंटरेस्टिंग देण्याची व्यवस्था करतो. सगळ्यांना शूज सॉक्स देण्याची व्यवस्था केलेली आहे. अनेक गोष्टी विद्यार्थ्यांसाठी करणार आहे. स्कॉलरशिपची रक्कम 5 पट वाढवलेली आहे. सगळ्या गोष्टी करत असताना उत्कृष्ट शिका, मोठे व्हा, या देशाचं नेतृत्व करा अशी शुभेच्छा देतो आणि मला 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. बाळासाहेबांच्या आणि शरद पवारांच्या पक्षाचं काय केलं, दिल्लीत नितीन गडकरींचं काय केलं, 105 जण असताना देवेंद्र फडणवीसांना उपमुख्यमंत्री केलं, सगळेच मराठी माणूस आणखीन एक उपमुख्यमंत्री आणून महत्त्व कमी केलं.
सगळी मराठी माणसं आहेत ज्यांच्यावरती अन्याय झाला आहे आणि त्यामागे दिल्लीची अदृश्य शक्ती कार्यरत आहे असा टोला सुप्रिया सुळे यांनी हाणला आहे. पाहूयात. एक या राज्यात एक मुख्यमंत्री आहेत आणि DCM आहेत आणि DCM आहेत आणि मला वाईट त्या ह्याचं वाटतं आणि एक मराठी माणसाची गोष्ट ही DCM 1 आहे. आता मला DCM 1 कोण माहिती आहे का तुम्हाला? त्यांचं नाव देवेंद्र फडणवीस. आता मला कसं माहिती आहे पत्रकारांनी सांगितलं. ते म्हटले काय ते DCM 1 म्हणजे कोण DCM 1? म्हणजे ते देवेंद्र फडणवीसची. म्हटलं तुम्ही त्यांना DCM 1 का म्हणता? ते म्हणजे त्यांच्या बरोबरचा फोटोग्राफर असतो ना त्याचं जॅकेट असतं आणि धक्का मारत तिकडे तिकडे फिरत असतो. म्हटलं का त्या जॅकेटवर DCM 1 लिहिलं असतं. म्हणजे त्यांनी एवढ्यासाठी फोटोग्राफर ठेवलाय की तो फक्त त्या देवेंद्र फडणवीसांचे फोटो काढत राहतो तुला. आता ठीक आहे तो त्यांचा चॉईस आहे त्यांचा प्रॉब्लेम आहे पण DCM 1 तर मला मी मराठी माणसाचं भांडण काय आहे मी समजून सांगते तुम्हाला. या राज्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाचं काय केलं तुम्ही बघितलं मराठी माणूस. शरद पवारांचं पक्षाचं काय केलं मराठी माणूस. नितीन गडकरी साहेबांचं दिल्लीत काय व्हायला होत आहे तुम्ही बघताय मराठी माणूस. चौथा विषय देवेंद्र फडणवीसांचा. मला देवेंद्रजींबद्दल खरंच वाईट वाटतं. आता तुम्ही मला उगाच बोलत नाही मी सांगते का वाईट वाटतं. 105 आमदार निवडून आले. किती? 105. आता 105 आमदार निवडून आल्यावर मुख्यमंत्री कोण व्हायला पाहिजे होतं? देवेंद्र फडणवीस. अपना पास हो गया, मेरिट में भी बच्चा आ गया. त्यांना मुख्यमंत्री केलं नाही, डिमोशन केलं. 10 पैकी 10 मार्क मिळाले ते विचारायला. त्यांना DCM केलं. 10 पैकी 5च मार्क खाली केले. DCM करून डिमोशन केलं. अजून एक डिमोशन केलं. 2.5 मार्कावर आणलं. आणखीन एक DCM आणलं. म्हणजे जो माणूस 105 मार्क घेऊन पास झालाय त्याचे 50% करून DCM केला आणि त्याच्यानंतर अर्धा DCM केला. बरोबर आहे की नाही? म्हणजे जो 10 पैकी 10 होता त्याला 2.5 मार्कावर आणला. कोण शिक्षक आहे का इथे? कोण शिक्षक आहे का इथे? आहे तुम्ही शिक्षक आहात ना? 2.5 मार्क म्हणजे 10 पैकी 5 का फेल? जो बिचारा 10 पैकी 10 मिळाला त्याला 2.5 वर आणला. त्याच्या बाबाला जॅकेट घालून फिरायला लागतंय DCM 1. अन्याय की नाही? आता या चौघांमध्ये काय कॉमन आहे? बाळासाहेब ठाकरे, शरद पवार, गडकरी साहेब आणि देवेंद्रजी. हे चौघांमध्ये काय कॉमन आहे ज्यांच्यावर अन्याय झालाय? हे चारही मराठी माणसं आहेत आणि त्यांच्यावर अन्याय करणारा एकच व्यक्ती आहे तो दिल्लीची अदृश्य शक्ती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. ढोलताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजीत निलेश राणे आगे बढो हम तुम्हारे साथ च्या घोषणा कार्यकर्त्यांनी दिल्या. घोषणांनी परिसर दणाणून गेला. 2 दिवसांपूर्वीच माजी खासदार निलेश राणे यांनी राजकारणातून निवृत्ती घेण्याचं जाहीर केलं होतं. निलेश राणेंच्या निर्णयानंतर भाजपमध्ये खळबळ उडाली होती. सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी मुंबईत निलेश राणे यांची भेट घेतली होती. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. दोन्ही नेत्यांनी निलेश राणे यांची मनधरणी करत नाराजी दूर केली. कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष होत होता त्यामुळे निलेश राणे नाराज होते. अखेर कार्यकर्त्यांच्या अडचणी जाणून सोडवण्याचा रवींद्र चव्हाण यांनी शब्द दिला. कार्यकर्त्यांनीही निलेश राणे यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर आज निलेश राणे यांचे सिंधुदुर्गात आगमन झालं. किल्ल्याच्या सीमेवरती बांधा इथं निलेश राणे यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. मोठ्या संख्येने पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. स्वागतानंतर शेकडो गाड्यांच्या ताफ्यासह निलेश राणे कुडाळसाठी रवाना झाले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. सावंतवाडी शहरात आल्यानंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी फेसबुक लाईव्ह केलं. यावेळी त्यांच्या गाडीचं सारथ्य अर्चना घारे करत होत्या. यावेळी रेल्वे टर्मिनससह बेरोजगारीवरती घारेंनी वेधलेल्या लक्षाबद्दल त्यांनी माहिती घेतली. नमस्कार. हे कुठलं हे अर्चना? मोती तलाव, सावंतवाडीचं हे ताई मोती तलाव आहे आणि खूप जुना तलाव आहे हा, राजे महाराजांच्या काळात बांधलेला. आणि तिथे राजवाडा दिसतोय बघा, तिथे बघा सुंदर. हो, मागे आले होते कार्यक्रमाला. मागे जगन्नाथराव भोसले नाही ते, यांच्या वडिलांच्या नावाने प्रवीणभाई भोसलेंच्या. अर्चना गाडी चालवते. आय एम फीलिंग सो प्राऊड. नेहमी महिलांनी इंडिपेंडंट असलं पाहिजे. वाय बी डिपेंडंट ऑन एनीबडी. जेवढं जमेल तेवढं काम आपण स्वतः करायचं, जेवढं जमेल तेवढं. राजवाडा इकडे. हो हो हो. आता आपण कुठे चाललोय? आता मँगो बनला जातोय आपण. तिथे काय? महाविकासाची बैठक आणि त्याच्यानंतर आपली पत्रकार परिषद आहे ताई. छान आहे. मागे मला आलेलं आठवते आपण युवती मेळाव्याला कशा इथे आलेलं युवती मेळाव्याला चाललेलं 2012 मध्ये ताई. नाही त्याच्यानंतर पण मध्ये एकदा आले होते ना, मध्ये कुडाळला आलेला, इथे नव्हता. कुडाळला आले होते इथे. मला एक क्लिअरली आठवते सगळं. काय सुंदर आहे बघा ते. सो ब्युटिफुल. काय सुंदर आहे हो भाई. कोकणामध्ये गंमतच वेगळी आहे. पुढचा मेळावा ताई सावंतवाडीत ठेवता. अरे वा, युवा सेनेचा बोर्ड आहे बाबा. चांगलं आहे. या गावाची सगळ्यात मोठी स्पेशालिटी काय आहे? लाकडाची खेळणी. लाकडाची खेळणी. करेक्ट. चौथीच्या पुस्तकातून लिहिलंय. हो, खरंच आहे. आणि लाकडाची खेळणी आहेत. बाकी दशावतार वगैरे हा तर ते झाला. पण हे बघा इथून पण काय सुंदर दिसतं. लाकडाची खेळणी आहेत. त्याचप्रमाणे इथे सावंतवाडीचा राजवाडा आहे, पाटेकराचं देवस्थान आहे आणि ते संपूर्ण संस्थांचा देव मानला जातो पाटेकर देवस्थान. आणि सगळे पाटेकर देवस्थानला भजत असतात. त्याचप्रमाणे विठ्ठल मंदिर आहे सावंतवाडी मंदिर. हे पण छान दिसतं. बाजूला बॅरिस्टर नाथपाईंच्या नावाने हे संकुल आहे. विठ्ठल मंदिर बघा ते. त्याचप्रमाणे समोर विठ्ठल मंदिर आहे. कळस कुठून दिसतो. करेक्ट. अशा तऱ्हेने त्याचप्रमाणे काजूचा आपला फक्त व्यवसाय आहे. थोडं आपण मला वाटतं लक्ष घालावं लागणार आहे नाही. आम्ही आणि तुमची आणि मगाशी रेल्वे टर्मिनसचा मगाशी अर्चना तुम्ही मला 3-4 गोष्टी अर्चना सांगितल्या. एक तर टर्मिनसचा बेरोजगारीचा जो MIDCचा आडाळी MIDC, त्याच्यानंतर ते ह्याचं पण तुम्ही मला सांगितलं की ती आयुष डिपार्टमेंटनी जी संस्था आरोग्याचा आणि प्रॉब्लेम्स आहेत, अडचणी. तुम्हाला पण अनुभव आला ना आपल्या कुठल्या तरी महिलेला. चला चला. अर्चना ताई इन द ड्रायव्हर सीट. वेल डन. अरे आपले निरीक्षक समोरच आहेत. वा वा, भारी काम झाला. अरे निरीक्षक कुठे गेले आपले? होय, कुठे गेले निरीक्षक? कुठे गेले? मी म्हटलं निरीक्षक कुठे गेले? चला, वेल डन. थँक्यू फॉर द राईड. थँक्यू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल.
कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. महाविकास आघाडीतून सावंतवाडीची जागा राष्ट्रवादीला अर्चना घारे यांना सोडण्यासाठी मागणी होत आहे. मात्र महाविकास आघाडीत स्पर्धा दिसत आहे. त्याबद्दल खासदार सुप्रिया सुळे यांना विचारलं असता त्या काय म्हणाल्या पाहूयात. कार्यकर्त्यांच्या भावना असतात, लोक इमोशनल असतात आणि आम्ही एक संघटना म्हणून काम करतो, तर आपले जे सहकारी आहेत त्यांच्या भावना आम्ही ऐकून घ्यायला नको का? आणि तो पक्ष नाहीये, हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. ते लोकांचा मान सन्मान होतो. ही लोकशाही आहे, दडपशाही नाहीये. ते दडपशाही, ते लोकशाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार, ख ख खमंग ग ग गोकुळतू अगदी घरच्यासारखं. कणीदार, खमंग म्हणजेच गोकुळ तूप. पवार विरुद्ध पवार अशी लढत होणार का? झाल्यास 2 राष्ट्रवादीत आमने सामने येणार का? असं विचारलं असता खासदार सुप्रिया सुळे काय म्हणाल्या पाहूयात. मला ते माहिती नाही, पवारांच्याकडचं माहिती नाही, सुळे लढणार एवढं मला माहिती. पवार काय करणार आहे मला अजून माहिती नाही. कुठले पवार लढणार असतील तर माझ्या कानावर तरी बातमी आली की नाही. लढणार असतील तर मी तुम्हाला सुळे लढणार एवढं नाही. जबाबदारीचं काम असतं आणि त्याला जेंडर नसतं. महिला किंवा कुठल्याही पदात, मी महिला खासदार नाही आहे, मी खासदार आहे. जसं मला पुरुष पाहिजे तर तुम्ही पण रिपोर्टर आहात, तुम्ही महिला रिपोर्टर नाही आहात, तुम्ही सगळे माझ्यासाठी सेम समान. तसं जशा एका खासदाराकडून अपेक्षा त्याच माझ्याकडून. त्याच्यामुळे कुठल्याही राज्याची मुख्यमंत्री जी कोणी व्यक्ती पुऱ्या देशामध्ये आहे त्याच्या जेंडरच्या मध्ये कोणी अडकू नये. जो योग्य असेल, कर्तृत्ववान असेल आणि त्या राज्याला देशात एक नंबरला घेऊन अशा व्यक्तीने त्या पदावर बसावं, हे माझं वैयक्तिक मत आहे. महाराष्ट्राला लेगेसी कैलासच यशवंतराव चव्हाण यांचं. त्याच्यामुळे त्या लेगसीमध्ये जे बसू शकतील ते ओरबाडून वगैरे होत नाही त्यांच्या मनात. आम्ही महाविकास आघाडी म्हणून काम करतो. आम्ही वैयक्तिक, आम्ही व्यक्ती नाहीच. आम्ही एक सामाजिक ऑर्गनायझेशन जी काय आम्ही काय ते खोक्या विक्यांसाठी आम्ही राजकारणात आहे. आम्ही सर्वसामान्य मायबाप जनतेच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी राजकारणात आहोत. त्याच्यामुळे आम्हाला तो बदल करायचा. त्याच्यामुळे सावंतवाडीच्या जनतेचे मी मनपूर्वक आभार मानतो की 1 नाही 2 वेळा त्यांनी मोठ्या संख्येने मताधिक्य देऊन राष्ट्रवादीला इकडे आमदार केले. त्यानंतर काय झालं याच्यात मला उणी काढायची नाही. दुर्दैवाने ज्या घटना झाल्या त्या वेगळ्या झाल्या, आमच्या म्हणजे आम्हाला अपेक्षित अशा नाही झाल्या. पुन्हा नवीन उमेदवारी पक्ष करू आणि ज्या कामासाठी आम्हीच राजकारणात आहोत तीच दिशा पुढे आम्ही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार, ख ख खमंग ग ग गोकुळतू अगदी घरच्यासारखं. कणीदार, खमंग म्हणजेच गोकुळ तूप. ह्या आमच्या पॅनलचं नाव सहकार महर्षी शिवरामभाऊ जाधव सहकार वैभव पॅनल्स आहे. कारण शिवरामभाऊंचं नाव आम्ही का दिलंय, त्यांनी केलेलं रोपटं हे पुढे वाढवावं आहे, मोठं व्हावं, त्याची प्रगती व्हावी ह्या दृष्टिकोनातून लोकांना त्याचा सहभाग मिळावा, लोकांना त्याचा फायदा व्हावा म्हणून जाधव साहेबांचं आम्ही नाव ठेवलंय. आता प्रकाश मोर्यांनी काल केलेले आरोप हे धादांत खोटे आहेत, निराधार आहेत, त्यांना कोणताही आधार नाही.
आधार नाही. आम्ही जे काही पत्रकार परिषद घेऊन प्रकाश मोर्यावर केलेले आरोप ह्याचे पुरावे आमच्याकडे आहेत. तत्संबंधी पुरावे आम्ही सर्व पत्रकारांना अदा केलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना आरोपाचं उत्तर देण्याचं समर्थन नाही. त्यांनी पत्रकार परिषद घ्यावी, खोटे आरोप करावे, असं आम्ही काहीतरी आरोप करावे म्हणून त्याने घेतलेली पत्रकार परिषद आहे. त्या पत्रकार परिषदेला कोणताही आधार नाही. त्या पत्रकार परिषदेत मी स्वतः सगुणगिरी यांनी केलेले आरोप हे त्यांना खोटे आले नाहीत आणि थातूर मातूर आरोप करून पत्रकार परिषद घेऊन लोकांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न प्रकाश मोरे यांनी केलेला आहे. नाही, याबाबत उद्या निवडणूक संपल्यानंतर प्रकाश मोरे यांच्या समोरासमोर की नाही आरोप आणि आरोपाचं खंडन आणि जे काय असेल ते सत्य आम्ही जनतेसमोर आणायला तयार आहोत. हे दादांचं खोटं आहे. मी ज्यावेळी ह्या राजकारणात आलो, सहकाराची माहिती घ्यायला लागलो, त्यावेळी प्रकाश मोरे यांचा जन्मच झालेला नव्हता. हे प्रकाश मोरे ह्याबाबत खोटं विधान करतायत. दादांचं खोटं आहे, त्याच्यामध्ये कोणताही अर्थ नाही. केवळ स्वतःची बचाव करण्यासाठी केलेलं हे विधान आहे. नाही, हे पराभव त्यांच्या कार्यामुळे झाला. त्यांनी जे काय माणगावात खोटे नाटे उद्योग केले, जे काय भ्रष्टाचार केले, जे काय अनेक प्रकरणामध्ये दादांत खोट्या बातम्या तयार केल्या, जे काय कर्ज दिलं त्याच्यामुळे कायदेशीर बाबी नाहीत, संस्थेच्या बायलॉटच्या विरुद्ध कायदे होते, त्याच्यामुळे दादा बेर्डेकरांनी पक्षाच्या विरोधी काम केलेलं नाही. प्रकाश मोरे यांची कामगिरी ही निकृष्ट दर्जाची असल्यामुळे त्यांचा पराभव झाला. कारण त्यांच्याकडे आपला बचाव करण्यासारखा कोणताही समर्थन नव्हता आणि लोकांनी त्याला जिल्हा बँकेतून बाजूला केला. नाही, या ऑडिटवर आमचा भरोसा नाही आहे. संस्थेला लाखो करोडो रुपयाचं की नाही लोन कर्ज आहे, ते वसूल झालेलं नाही. एवढं प्रचंड लाखो करोड रुपयाचं कर्ज असताना हे वर्ग ऑडिट मिळणं हे आमच्या दृष्टीने चुकीचं आहे. आजच्या कागदाला असं नको आहे. आता लगेचच उद्या निवडणूक सुरू होते, परवा ताबडतोब निकाल लागतोय. लोकांना समोरासमोर टिकत आणि प्रकाश मोरे यांची पायाखालची वाळू घसरू लागली आहे आणि त्याच्यामुळे हे त्या लोकांना फसवण्यासाठी दादांचे खोटे आरोप ते करत आहेत. निश्चित जनतेला बदल पाहिजे. बऱ्याच सदस्यांनी आम्हाला प्रचाराच्या वेळी सांगितलं आहे. जवळजवळ 37 वर्ष हे लोक काम करत आहेत आणि त्याच्यामुळे हे कुठेतरी संस्थेमध्ये बदल होणे गरजेचं आहे. नवीन नेतृत्व त्या संस्थेला येणं आवश्यक आहे. आणि आमचा विजय 101% आहे. मतदारांना आमचं एवढंच आव्हान आहे की तुम्हाला चांगल्या सेवा देण्यासाठी तुमची सेवा करण्यासाठी एक वेळ आम्हाला संधी द्या. उद्याचा दिवस तुमचा आहे. उरलेले 5 वर्ष आमची तुमच्यासाठी आहेत. आमची निशाणी ही कपबशी आहे. आमचे उमेदवार बालकृष्ण शंकर बेर्डेकर आहेत, सुभाष गोविंद भिसे आहेत, समीर कृष्ण दळवी आहेत, सगुण साबाजी झुरी आहेत जे माजी सभापती वित्त बांधकाम सभापती होते. त्याप्रमाणे महादेव नारायण गावडे आहेत, विनोद अशोक जाधव आहेत, दिलीप रघुनाथ माळकर आहेत, प्रकाश शिवा मालगुट आहेत. त्याप्रमाणे आमचा ओबीसी उमेदवार जनार्दन मुकुंद कदम आहे. महिला आमचे प्रतिनिधी मनुषा मधुकर परब आहेत, वैशाली रावजी प्रभू आहेत. असे आमचे उमेदवार आहेत. आमची निशाणी कपबशी आहे. आमच्या पॅनलचं नाव सहकार महर्षी शिवरामभाऊ जाधव सहकार वैभव असं पॅनल आहे आणि हे पॅनल 101% आणि एक राहिला की यांची उमेदवार आहे मदन कृष्णा गोसावी. असे आमचे 12 उमेदवार आहेत. एक उमेदवार आमचा बिनविरोध निवडून आलेला आहे आणि त्यामुळे आम्हाला विजयाची अत्यंत खात्री आहे. प्रकाश मोरे यांच्या पायाखालची वाळू घसरू लागलेली आहे. निश्चित विरोधी म्हणजे आम्ही विरोधी आहेत. आम्हाला सज्जात बसण्याचा प्रश्नच येत नाही. मतदार आमच्या बाजूने आहेत. मतदारांनी आम्हाला पूर्ण भरोसा दिलेला आहे. विजयाची खात्री आम्हाला मतदारांनी दिलेली आहे. त्यांना विरोधी आम्हाला सेटबॅक बसण्याचा कोणताही प्रश्न येत नाही. निश्चित या ठिकाणी ज्याप्रमाणे संस्थेमध्ये अनंत चुका केलेल्या आहेत, मतदारांची आपल्या संस्था सदस्यांची फसवणूक केलेली आहे, ठेवीदारांची फसवणूक केलेली आहे. अर्थात प्रकाश जगन्नाथ मोरे यांचा पराभव अटळ आहे. त्यांना आम्ही त्यांच्या गोटोसा रस्त्याचा घाट दाखवायची आमची तयारी ठेवलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ कार्यकर्ता मेळावा राष्ट्रीय अध्यक्ष संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत दोडामार्ग तालुक्यात पार पडला. कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या मेळाव्यास लाभला. यावेळी अर्चना घारे यांचं काम, युवती राष्ट्रवादी ते इथवरचा प्रवास पाहून अभिमान वाटतो. पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अर्चना घारे यांच्या उमेदवारीबाबत केलेली मागणी महाविकास आघाडीच्या बैठकीत ताकदीनं मांडणार असल्याचं सुप्रिया सुळे म्हणाल्यात. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ कार्यकर्ता मेळावा राष्ट्रीय अध्यक्ष संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत पार पडला. या मेळाव्यास पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मोठी गर्दी केली होती. सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला तालुक्याच्या माध्यमातून सुप्रिया सुळे यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी खासदार सुप्रिया सुळे, माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, ज्येष्ठ नेते सुरेश दळवी, कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब, विक्टर डॉन्टस, जिल्हाध्यक्ष अमित सामंत, निरीक्षक शेखर माने, नम्रता कुबल, महिला अध्यक्ष रेवती राणे, कार्याध्यक्ष प्रसाद रेगे, संदीप गवस, सावली पाटकर, प्रदीप चांदेलकर, महादेव देसाई, ज्येष्ठ कार्यकर्ते गोविंद महाले, शहराध्यक्ष सुदेश तुळसकर, गौतम महाले, पुंडलिक दळवी, देवेंद्र टेमकर, सागर नाईक, सुभाष लोंढे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केली. धन्यवाद सर्वांना. मी सुरुवातीला एक गोष्ट विसरलो, व्यासपीठावर मान्यवरांचं स्वागत झालेलं आहे. मी शब्दरूपी सुमनाने उपस्थित सर्व मान्यवरांचा, सर्व पत्रकार बंधूंचा आणि उपस्थित सर्व जनसमुदायाचा शब्दरूपी सुमनाने हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी माझ्यावरती फक्त 5 मिनिटं बोलण्याची जबाबदारी आहे. सन्माननीय व्यासपीठ आणि मित्र हो, मी ताईंना पवार साहेबांचा आणि दोडामार्गचा कसा संबंध आहे ही दोन उदाहरणं देतो ताईंना. ताई, साधारण मी 5वी मध्ये असेल आणि माझ्या ऑफिसच्या जवळ एक लक्ष्मण जाधव नावाचे गृहस्थ राहतात. ज्यावेळी मोठे पवार आपल्या दोडामार्गला आलेले, साधारणपणे 1982 असेल, आणि त्यावेळी अगदी दोडामार्ग बाजारपेठेतून ते चालत 10 मिनिटं चालत थेट लक्ष्मण जाधव यांच्या घरी गेले. त्यांच्या घरामध्ये बसले. लोखंडी पत्र्याची मोडकी खुर्ची होती, नाचणीची भाकरी, भाजी आणि मैसूर पाक आणि एक पेला पाणीचे प्यालेले आहे. म्हणजे मी 5वी मध्ये असताना. त्यानंतर त्यांची जी दुसरी भेट होती दोडामार्गमध्ये, ती ज्यावेळी तिलारी धरणाचा सेटलमेंटचा प्रश्न चालू होता आणि कुणी दाद देत नव्हते, अशा परिस्थितीत साहेब थेट तिलारी इरिगेशनवरती त्या ठिकाणी गेले आणि अगदी तुटकीसरशी तो प्रश्न होता हा निकाली काढलेला आहे. आणि तिसरी जी भेट साहेबांची आहे, तर साहेब पणजी गोवा येथे हॉटेल सिदानी गोवामध्ये आलेले आणि संध्याकाळी सुरेश भाई आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी पवार साहेबांची पणजी इथे भेट घेतली आणि त्या ठिकाणी भाईला त्यांनी सांगितलं, सुरेश दळवी, उद्या सकाळी मी तुमच्या घरी नाश्त्यासाठी येतो. झालं, रात्र झाली आणि सकाळी पवार साहेब भाईंच्या घरी यायचे होते. मात्र अचानक थोडंसं विसरले आणि बायपास पत्रादेवीमध्ये ते बांधा या ठिकाणी पोहोचले. बांधामध्ये गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं, अरे मी सुरेश दळवींना शब्द दिला होता त्यांच्या घरी जायचा, पण आपण कुठे आलो? त्यांनी इन्चार्ज होता त्याला बोलावलं आणि विचारलं आपण कुठे आलेलो आहोत. तर बांध्याच्या पुढे होते साहेब. मग तिथून त्याने निष्ठच विचारलं. जवळपास बांधा ते भाईचं गाव कोनाळ, किराळीच्या जवळजवळ 40 ते 42 किलोमीटरचं अंतर होतं. साहेब तिथूनच मागाने फिरले आणि थेट भाईंच्या घरी गेले आणि तिथे भाई साहेबांनी नाश्ता केलेला आहे. अशा प्रकारे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना मान देणारा, सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा सन्मान करणारा आणि संपूर्ण देशावर नेतृत्व करणारा असा आमचा हा नेता. याचं कारणही आहे, अजित पवार पक्ष सोडून गेल्यानंतर बरेच लोक पक्ष सोडून गेले, मात्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा असा आहे, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत आणि प्रवीणभाई, सुरेशभाई, प्रसाद रेगे, विक्टर डॉन्टन, मी सगळ्यांची नावं घेऊ शकत नाही, अगदी हाताच्या बोटावर मोजण्या एवढे
80 ते 90% फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातीलच पदाधिकारी आणि कार्यकर्ते आपल्या राष्ट्रवादी पक्षामध्ये राहिलेले आहेत. याचं कारणही तसंच आहे. नदीचं पाणी, गटाराचं पाणी, पावसाचं पाणी शेवट महासागरालाच जाऊन मिळतो आणि त्यामुळे आम्ही कुठल्याही पदाची अपेक्षा न करता आम्ही पवार साहेबांच्या प्रेमाखातर याच राष्ट्रवादीमध्ये आहोत. आपल्याला खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र या बॉर्डरवरती असलेला आमचा हा तालुका येथील 80% युवक आणि युवती या रोजगारासाठी, काम धंद्यासाठी गोव्यामध्ये जातात आणि तिथूनच त्यांची चूल पेटते. त्यामुळे रोजगाराचा प्रश्न सुद्धा अगदी गंभीर स्वरूपाचा आहे. आमच्याकडे टॅलेंट खूप आहे, परंतु त्या टॅलेंटला वाव नाही आणि सक्षम नेतृत्व नाही आणि त्यामुळे ताईंच्या स्वरूपात आपल्याकडे नेतृत्व उभं राहायचं, त्याला आपण सगळे मिळून आधार देऊया. आणि मी सर्वांची या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल आभार व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण या मेळाव्यानिमित्त अल्लाह या मेळाव्याला आदरणीय शरदरावजी पवार यांच्या सुकन्या सौ सुप्रिया सुळे आज जोडावं येथे कार्यकर्ता मेळाव्याला उपस्थित आहेत. त्यांचं आपण सर्वांनी स्वागत केलेले आहे. त्यानिमित्त आज सगळे कार्यकर्ते ते उपस्थित आहेत. पवारसाहेबांची कोणावर पहिल्यापासूनच भरपूर अशा प्रकारचं प्रेम असल्याकारणाने त्यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत अनेक योजना या महाराष्ट्राला आणि कोकणसाठी दिलेल्या आहेत. त्यापैकी एक महत्वाची योजना म्हणजे 100% अनुदानावर फलोद्यान योजना. या योजनेचा फायदा दोडामार्ग तालुक्यात भरपूर मोठ्या प्रमाणात घेतलेला आहे. लोकांना मदत केलेली आहे. लोकांच्या समस्या सोडण्याची प्रयत्न केलेले आहे. आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला सार्वजनिक मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. सर्वसामान्य लोकांचा त्यांना पाठिंबा आहे. सर्वसामान्य लोकांना वाटतं की अंतरिताई घाले यांना तिकीट मिळून आमदार झाले पाहिजे, अशा प्रकारची सर्वसामान्य माणसाची इच्छा आहे. या मतदारसंघामध्ये 60% महिला मतदार आहे, 40% पुरुष मतदार आहे. त्याचा फायदा जो आहे अर्चनाताई घालेंना होऊ शकतो. त्यामुळे महिलांची संख्या मोठी आहे. याचा फायदा घेऊन सगळ्या महिलांनी एकजूट करून या मतदारसंघात कधी न झालेल्या महिला आमदार यांना महिला आमदार केले पाहिजे. या सर्व महिला बंधुभगिनींनी सहकार्य करावे, अशा प्रकारचे कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही आवाहन करतो. अजूनपर्यंत या मतदारसंघामध्ये आमदार किंवा खासदार पुरुष सगळे झालेले, महिलांना संधी मिळालेली आहे आणि आता ज्यावेळी संधी मिळणार त्या संधीचा फायदा महिला भगिनी पुरुषांचा आहे. त्या ठिकाणी करून दिला पाहिजे आणि अर्चनाताई घाले यांनी निवडून दिलं पाहिजे, अशा प्रकारची माझी विनंती आहे. आता त्या सगळीकडे फिरत आहेत, राष्ट्रवादीचा झेंडा घेऊन सगळीकडे जात आहेत, सगळ्यांना मदत करतायत आणि सगळ्यांचे प्रश्न जे आहेत ते प्रश्न जाणून घेत आहेत. अशाच प्रकारचं तुम्ही काम करावं आणि सर्व कार्यकर्त्यांचं सहकार्य आहे आणि सगळ्या बहिणींचं सहकार्य आहे. त्याकडे ताईंना तुम्ही विनंती काय येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये अर्चनाताईंना तुम्ही जी द्या, त्याला निवडून आणण्याची आम्ही अशा प्रकारची आपल्या सर्वांना विनंती करतो. आणि मी वेळ कमी आहे जास्त न म्हणता मी माझं भाषण आयुक्त घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्रात हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी एक वृक्ष लावला आणि माननीय शरदचंद्रजी पवार यांनी राष्ट्रवादीचा वृक्ष. हे दोन वृक्ष एवढे महान अफाट झाले, त्यांची उंची इतकी वाढली की संपूर्ण महाराष्ट्रावर नव्हे तर संपूर्ण भारत देशावर त्याची छाया सावली पसरली आणि त्या सावलीमध्ये असंख्य लोकांनी विसावा केला. असंख्य लोक त्या झाडाला दुआ देऊ लागले. त्या झाडावर अनेक फळं फुलं आली, रसाळ अशा तऱ्हेची फळं आली. पण मागच्या 1-1.5 वर्षात असा एक विषारी वादळ निर्माण झालं की ज्याच्यामध्ये विषारी रस बनलेला आहे. अशी जी काही फळं होती ती तमिद्दोस्त झाली आणि काही मोजकीच फळं त्या झाडावर अजूनही दाम दौलान उभी आहे आणि त्याच्यात एक रसाळ फळ आज आमच्या समोर उपस्थित आहे.
सदा समजलो उद्या ही खाली जमिनीवर पडलेली ही विषारी फळं तुमच्याकडे येतील आणि मला खा खा म्हणून तुमच्याकडे याचना करतील. अजिबात खाऊ नका, त्यांच्यात विषारी रस भरलेला आहे आणि तो विषारी रस तुमच्या कुटुंबाला सुद्धा तुमचं आरोग्य बर्बाद करून टाकेल. याच्यासाठी या रसापासून या फळापासून सावध राहा आणि अशा प्रकारची दाम धवलानं उभी राहिलेली ही फळं आज आमच्या दोडा मार्गात आली. आमचं दोडामार्ग बसण्याचं भाग्य म्हणावं लागेल. आमच्या अनेक समस्या आहेत. संदीप गवळ्यांनी आमच्या दोडामार्ग तालुक्यातील अनेक समस्या तुमच्याकडे मांडलेल्या आहेत. ज्या समस्या गंभीर आहेत, आरोग्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, शिक्षणाचा प्रश्न, विविध प्रश्न आज वाचून उभे आहेत. विकासासाठी तुम्हाला ते मिळाले ती रक्कम आहे ती कोरड्यासारखी नाही हे लक्षात ठेव. पुढच्या 5 वर्षाचा भवितव्याचा महाराष्ट्राचा विचार करा आणि तुम्ही सरकार. मी आतापर्यंत राजकारणाचा राजीनामा दिलेला होता. या ठिकाणी असलेले पदाधिकारी आहेत ते म्हणतात हे कोण, पण एक दर्शक एक समाज कार्यकर्ता आणि पूर्वी काँग्रेसचं काम केलेलं होतं आमच्या सुरेशभाई दळवी यांच्या नेतृत्वात. आमचं दोडामार्गचं नेतृत्व सुरेशभाई दळवी यांच्याकडेच राहील आणि ते ज्या पक्षात काम करतील त्या पक्षातच मी देखील काम करणार आहे. पुढच्या आमच्या नेत्या अर्चनाताई खरे आमच्याकडे 2 वेळा आल्या. आपुलकी नद्या आमची विचारपूस केली. त्यांच्याबरोबर आम्ही सदैव राहू. आपणही सर्वजण या पक्षाची एकनिष्ठ राहा एवढी विनंती करू मी माझे 2 शब्द संबोधतो. पण हा मतदारसंघातले किती महत्वाचे अध्यक्ष उपस्थित आहे. फार मोठी जबाबदारी तालुका अध्यक्षांवर असते आणि त्या अनुषंगाने आपण पक्ष वाढवण्यासाठी विशेष करून सर्वांनी मेहनत घेतली पाहिजे. जास्त वेळ आपला घेणार नाही, परंतु सगळे काही तसं सांगितलं तेच परत परत सांगत नाही. इतर वेगळ्या पद्धतीने सांगितलं की आमच्या जिल्ह्यासाठी शरद पवार साहेबांनी सातत्याने लक्ष दिलेलं आहे. आमच्या जिल्ह्याची जी प्रगती झाली त्याच्यामध्ये सर्वात मोठा सिंहाचा वाटा त्याला म्हणतात तो शरद पवार साहेबांचा राहिलेला आहे आणि मी त्याचा साक्षीदार आहे. आपलं सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जिल्हा केंद्र होतं. अनेक वर्ष काही आम्ही शिकारी आमचा जिल्हा झाला, परंतु जिल्हा केंद्र उभं राहत नव्हतं. परंतु त्यावेळेला शरद पवार साहेब महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून बोलून आले. त्यावेळी त्यांनी 1250 हेक्टर जमीन आम्ही त्यावेळेला अक्वायर केली. त्यावेळेला पालकमंत्री मला झाले. माझ्यावाल्या पवार कुटुंबांचे फार मोठे रोल आहे, उपकार आहेत. 2 वेळेला मंत्री मला शरद पवार साहेबांनी या महाराष्ट्रात मंत्री केले आणि माझ्यावर मोठा विश्वास ठेवला, जबाबदारी दिली. तसेच आमचे सुरेशभाई दळवी आहेत ते सगळे आम्ही एकत्रितपणे काम करतो शरद पवारांच्या नेतृत्वाखाली आणि आम्ही सगळ्यांच्या सहकार्याने या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फलोत्पादनाचा कार्यक्रम राबवला. 100% अनुदानित योजना शरद पवार साहेबांनी आम्हाला दिली आणि आज काय तुम्हाला सांगतो, आज आमच्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काजू, आंबा, नारळ, सुपारी. काल मी दोडामार्गमध्ये मी सगळ्या शेतकऱ्यांच्या घरी तालुक्याबरोबर जात होतो. सुप्रियाताईंची सभा योग्य तरी सुरेशभाई मला बोलणं नाही तुम्ही चला. प्रत्येक आपल्या ग्रामीण शेतकरी शरद पवार साहेबांनी नाव म्हणून सांगत होता माझ्याकडे आता एवढा क्विंटल काजू होतो, एवढी क्विंटल सुपारी होते, एवढं क्विंटल आपला भात होतं, नारळ एवढे पडतात. अशा तऱ्हेच्या दोडामार्ग तालुक्याचे पूर्णपणे बदलतात आणि त्याचप्रमाणे आपल्याला आपण पाहतो आहोत एक ठिकाणी धरण जे सुरेशभाईंनी सांगितलं सुजलम सुफलम त्या ठिकाणी धरणाच्या माध्यमातून होत आहे. गोव्याला संपूर्ण जे पाणी लागतं प्यायला पाणी दिलं जातं आणि इतर शेतीसाठी पाणी सुद्धा आपण देतो. हे सगळे शरद पवारांची कृपा आहे. फुले आंबेडकर, शाहू महाराज या विचारांचे ते शरद पवार साहेब आहे. अजितदादांना आमचं काय वाटलं, अजितदादा माझ्या सुद्धा चांगले माझ्याकडे ठेवायला मुंबईला जायचे तिथेच परंतु आता नाही विचार बदलला. मैत्री आमची संपली. वेगळ्या विचाराला गेले. भाजपच्या
मागे कदापि जाऊ शकणार नाही. आम्हाला सगळ्यांना, सर्व धर्मियांना, सर्व जातींना एकत्रित राहायचं आहे. आणि तो विचार आम्हाला शरद पवार साहेबांनी दिला. त्याच विचाराने अजित पवार जायला पाहिजे होते, परंतु ते गेले नाही. त्यांच्याबरोबर निवडणुकी आम्ही कधी काय असतील त्या सगळ्यांना आमच्या मनामधून, जसं आपण सांगितलं की फळं चांगली नाही, सांभाळून राहा, अशा प्रकारे आपल्याला कुठल्याही प्रकारे भाजप बरोबर जाणारे त्या विचाराबरोबर धर्मांध शक्तींच्या बरोबर जाणारा विचार आम्हाला नको आहे. आणि त्या अनुषंगाने आम्हाला ताईंचं नेतृत्व, आपल्या सुप्रियाताईंचं नेतृत्व, शरद पवार साहेब आता सुरेशबाईंनी सांगितलं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हाव्यात, नक्की मुख्यमंत्री व्हाव्यात अशी माझी सुद्धा प्रार्थना आहे. मुख्यमंत्री व्हाव्यात, परंतु त्यांचं संसद निर्माणाचं काम बघितल्यानंतर असं वाटतं की शरद पवार साहेबांचे पंतप्रधान होऊ शकले नाही. आम्हाला असंही वाटतं की आता एकदम लगेच म्हणत नाही की इंडिया स्थापन झाली, आम्हाला त्याच्याबद्दल काय म्हणायचं नाही. 5-10 वर्षांमध्ये तुम्ही तयार राहा, तुम्ही देशाचं नेतृत्व केलं पाहिजे, पंतप्रधान झालं पाहिजे. पवार साहेब नाही झाले, त्यांनी आवडले झाली पाहिजे. त्यासाठी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून आम्ही सगळेजण तुमच्या पाठीशी राहू, जिल्ह्यातून पाठीशी राहू सांगतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मेळावा होतोय. तरी गेल्या 2 ते 3 महिन्यापासून या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीमुळे वातावरण झाले. 2.5 ते 3 महिन्यापूर्वी आव्हाड साहेबांनी कुडाळला मोठा मेळावा घेतला. त्या परिसरातलं वातावरण बदललं. त्यानंतर गेल्या 15 दिवसांपूर्वीच माजी सहकार मंत्री जिल्ह्याचे प्रभारी बाळासाहेब पाटील आले, त्यांनी सुद्धा एक कार्यक्रम घेतला. परत कार्यकर्त्यामध्ये नवचिंतन निर्माण झालं. आणि तरी आज साक्षात आपण या ठिकाणी हजर राहिला आहे. मला खात्री आहे की येणाऱ्या काळात ज्या पूर्वी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली हा जिल्हा काम करत होता, त्या जिल्ह्याला गतवैभव परत प्राप्त होईल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता ह्या जिल्ह्यातला, या तालुक्यातला, या विधानसभा क्षेत्रातला परत नव्या जोमानं काम करेल व पक्षाला गतवैभव प्राप्त करून देईल अशी मला खात्री आहे. अर्चनाताईंनी बघायला सांगितलं, सर्वेचे रिपोर्ट चांगले येतात. सर्वेचे रिपोर्ट चांगले आहे, वातावरण चांगलं आहे, महाविकास आघाडीचं वातावरण आहे, इंडियाचं वातावरण आहे. पण तुम्हाला मी कार्यकर्त्यांना, महिला भगिनींना विनंती करेन, लोकांच्या घरापर्यंत पोहोचा, लोकांच्या समस्या जाणून घ्या, आपली बूथ यंत्रणा सक्षम करा आणि त्या बूथ यंत्रणेच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण अधिकाधिक प्रयत्न करावे. उद्यापासून तरी सोमवारपासून प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी राष्ट्रवादी सक्षमीकरण अभियान केलेलं आहे. ते मला वाटतंय अमित सावंत व त्याचे सर्व सहकारी जिल्ह्यामध्ये मोठ्या ताकदीनं पवार साहेबांचे विचार, मी महाराष्ट्रवादी म्हणून एक स्टिकर प्रदेश कार्यालयाकडून आलेला आहे, ते प्रत्येकाच्या आपापल्या कार्यकर्त्यांनी घरात पहिला लावून घ्या. मग आपल्या भागात सर्व कार्यकर्त्यांना पवार साहेबांचे विचार सांगा. 9 वर्षामध्ये जे मोदी सरकारनं जनतेला फसवलंय ते पण सांगा. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या राज्यामध्ये परत नंबर 1 ला कसं येईल हा प्रामाणिक प्रयत्न आपण सर्व कार्यकर्त्यांनी करावा. आपण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल मी या पक्षाचा निरीक्षक म्हणून आपल्या सर्वांचं स्वागत व आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. 1-1.5 महिन्यापूर्वीच जिल्हा बँकेला काही भागाला व्हिजिट द्यायची होती आणि त्यांनी बारामती लोकसभा मतदारसंघ आमच्या जिल्हा बँकेने निवडला होता. चेअरमनांची इच्छा होती की बारामतीला आपल्याला जायचं आहे, सगळ्या डायरेक्टरांना घेऊन बारामतीला जायचं होतं. ताईंना मी संध्याकाळी 8 वाजता त्या संसदेमध्ये होत्या, एक छोटासा मेसेज घातला की आम्हाला इच्छा आहे तुमच्या मतदारसंघामध्ये आणि केव्हीके बघण्यासंदर्भात. 8 वाजता ताई आपल्या कामात व्यस्त होते. रात्री 11 वाजता व्यस्त झाल्यानंतर माझा तो मेसेज बघितला आणि ताईंनी रात्री 11 वाजता सांगितलं की तुम्हाला हे माणूस सकाळी कॉन्टॅक्ट करतील. आम्हाला जायचा दुसरा दिवस होता आणि रात्री 11 वाजता फोन आला. सकाळी आम्ही निघालो, बारामती मतदारसंघामध्ये निघालो. ताईंनी तिथे त्यांचे पी आहेत सातव म्हणून, आणि नितीन सातवला सांगितलं होतं की ते सकाळी 6 वाजता पोहोचणार आहे, आपल्याला 6 वाजता त्यांना रिसिव्ह करायला जायला पाहिजे. ग्रॅज्युएट पर्यंत असणाऱ्या 5,000 महिलांना एवढं अमान काम त्या एका इंडस्ट्रीमध्ये आहे. ही इंडस्ट्री मला वाटतं फिरून संपणार नाही. आम्हाला 4 इंडस्ट्र्या बघायच्या होत्या, पण या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये
आम्ही 25% बारामती बघू शकलो. थोडं महानकाली असलेल्या त्या भागातल्या नेत्या आपल्या या भागामध्ये आलेल्या आहेत. मी आता फार काही सांगू शकलो असतो, पण मी आता सांगत नाही. अशा या नेत्यांच्या पाठी आपला हा जो जिल्हा आहे हा विचारवंतांच्या पाठी राहिलेला आहे, स्वाभिमानी असलेला जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये कधी गद्दारी नाही आणि विचारवंत लोकांना आजपर्यंत निवडून दिलेला आहे. आज आपण या सगळ्या पडत्या काळामध्ये बघतोय की कुठल्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीला धोका कमी असेल तर तो सिंधुदुर्गमध्ये आहे. मगाशी काही वक्त्याने सांगितलं 99% लोक अजूनही राष्ट्रवादीमध्ये आहेत आणि आता राष्ट्रवादीमध्ये येण्याची संख्या सुद्धा जोराने वाढते. कारण पवार साहेबांना या पडत्या काळामध्ये सिंधुदुर्ग लोकांनी असं ठरवून ठेवलेलं आहे की या पडत्या काळामध्ये या संधीचा फायदा या बेरोजगारीने त्रसलेले हे सगळे युवक आहेत, शेतकरी आहेत, सगळ्या पर्यटनांचं आपल्या बघा, पर्यटनाला असणारा रोड आपल्याकडे नाही, BSNL नाही, म्हणजे काय इन्फ्रास्ट्रक्चर नसलेले या जिल्ह्यामध्ये आज आपल्याला शाश्वती एकच आहे की राष्ट्रवादी काँग्रेस त्या काळामध्ये हे आपले सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत. अर्चना खरे चांगलं काम करतायत. गेल्या 5 वर्षामध्ये आम्ही त्यांचं बघतोय. गेल्या 5 वर्षापूर्वी पवार साहेबांनी मला सुनील आणि प्रवीण भाई आणि प्रसाद भाई यांना घरी बोलवलं होतं आणि 5 वर्षापूर्वी पवार साहेबांनी सांगितलं होतं की धारेताईंना मी सिंधुदुर्गमध्ये पाठवतोय, पक्षाची जबाबदारी देतोय. गेल्या 5 वर्षामध्ये धारेताई सुद्धा अतिशय प्रामाणिकपणे इथं लावून लोकांमध्ये सेवा करताय. आजची उपस्थिती सांगते की त्यांनी किती आपुलकी त्या लोकांमध्ये लावलेली आहे. ताई, आपल्याला विनंती आहे की हा मतदारसंघ आईना दिल्यास या मतदारसंघामध्ये चांगली क्रांती होऊ शकेल एवढी मी आपल्याकडे इच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. भाजपी भ्रष्ट जुमला पार्टी, सुप्रिया सुळे यांचं टीकास्त्र. अर्चनासाठीची मागणी महाविकास आघाडीच्या बैठकीत ताकदीनं मांडणार, सुप्रिया सुळे यांची ग्वाही. आणि सिंधुदुर्गात येतात निलेश राणेंचं दणक्यात स्वागत. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.